You could see me. मनिका सर हम स्टार्ट कर सकते हैं? आवाज थोड़ा बंद कर You can start. There is an issue of being able to connect. So we can proceed. Okay. Dr. Samina, ma'am, you can start the. Yes, sir. नमस्कार, मी Dr. Samina, प्राध्यापक. ma'am. हो सर, हो चालू कर. नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर समीना तडवी, रसायनशास्त्र विभाग, JM पटेल आर्ट्स कॉमर्स सायन्स कॉलेज भंडारा तर्फे आजच्या आयोजित एक दिवसीय आभासी कार्यशाळा प्रयोगशाळा सुरक्षा व व्यवस्थापन या विषयावर अंतर्गत गुणवत्ता व हमी कक्ष IQAC व DBT स्टार कॉलेज स्कीम यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित केली आहे.
आजच्या कार्यशाळेचे अध्यक्ष डॉक्टर विकास ढोमणे सर, प्राचार्य JM पटेल आर्ट्स कॉमर्स सायन्स कॉलेज भंडारा व प्रमुख वक्ता व मार्गदर्शक डॉक्टर भास्कर इदगे सर, माजी शास्त्रज्ञ CSIR NCL पुणे व समन्वयक अंतर्गत गुणवत्ता व हमी कक्ष डॉक्टर कार्तिक पन्नीकर सर व निबंधक श्री PL नंदा गवळी सर व कार्यक्रमाचे समन्वयक डॉक्टर श्याम डफरे सर, सर्व विभागाचे विभाग प्रमुख व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मित्र यांचे स्वागत करीत आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर विकास ढोमणे सर यांची प्रकृती अस्वस्थ असल्यामुळे ते आज उपस्थित राहण्यास असमर्थ आहे, परंतु त्यांचे शुभेच्छा आपल्या सर्वांसोबत नेहमीच असतात. त्यांच्याच मार्गदर्शनाने आमच्या महाविद्यालयात अशा प्रकारचे स्तुत्य उपक्रम गेल्या काही अनेक वर्षांपासून राबवित आहे. आमच्या महाविद्यालयातील अंतर्गत गुणवत्ता व हमी कक्षाचे समन्वयक तसेच इंग्रजी विषयाचे विभाग प्रमुख डॉक्टर कार्तिक पन्नीकर सर यांना मार्गदर्शनासाठी निमंत्रित करत आहे. डॉक्टर कार्तिक पन्नीकर सर. Good morning. Am I audible, Samina? Yes, sir. Yeah. Okay. The very respected principal of our college, Dr. Vikas Dhomne sir, the resource person for today's workshop, Dr. Bhaskar Idge sir, the coordinator of the DBT Star College scheme, and my good friend, Dr. Sham Dafre, the registrar of the college, Shri PL Nandagoli ji, members of the teaching staff, non-teaching staff, and students. It's a matter of great pleasure to welcome you all to this one-day online training program on laboratory safety and management that has been organized by the IQAC and the DBT Star College scheme. मैं आप सभी को इस कार्यक्रम में वेलकम करता हूं। आपको जैसे सभी को मालूम है कि लेबोरेटरी जब हम बात करते हैं तो उसमें हर लैब के लिए एक स्टैंडर्ड ऑपरेटिंग प्रोसीजर होता है, और वो स्टैंडर्ड ऑपरेटिंग प्रोसीजर इसलिए होता है कि हम वो लैब को अच्छे से मैनेज कर पाए, उसमें सेफ्टी इंश्योर कर पाए। हर व्यक्ति जो लैब में जाता है वो किसी भी इक्विपमेंट के साथ डील करता है, ग्लासवेयर के साथ डील करता है, चाहे वो लैब अटेंडेंट हो, चाहे वो स्टूडेंट हो, चाहे वो टीचर हो। ये सभी स्टेक होल्डर्स को ये इंश्योर करना रहता है कि हम एट ऑल पॉइंट्स ऑफ टाइम हम वो सेफ्टी बना के रखें। मुझे याद है जब मैं खुद अपने यूजी में था तो हमारे जो फर्स्ट पॉइंट ऑफ कांटेक्ट हुआ करते थे वो लैब अटेंडेंट होते थे। टीचर्स तो बाद में आते थे। इट वाज द लैब अटेंडेंट्स हु यूज्ड टू गाइड अस। कई बार ऐसी कॉम्प्लिकेटेड एक्सपेरिमेंट्स होते थे जब हमको लगता था कि हमारा लैब अटेंडेंट हमारे साथ में होना चाहिए, और वो साथ में रहकर बड़े सेफली कितने भी कॉम्प्लिकेटेड एक्सपेरिमेंट्स हो वो करवाने की क्षमता उन लोगों के पास थी। हम जब किसी प्रोफेशन में काम करते हैं तो एक जिसको हम बोलते हैं कंटिन्यूइंग प्रोफेशनल डेवलपमेंट, या हम जिसको हम कंटिन्यूअस प्रोफेशनल डेवलपमेंट बोलते हैं, हम जो स्किल्स हमको रोज लगते हैं उसको हमको जैसे हम किसी नाइफ को हम रोज या छुरी को हम रोज धार लगाते हैं, वैसे हमारे को भी हमारा जो प्रोफेशनल क्वालिफिकेशन है या हमारे पास जो स्किल्स है इसको रोज अपग्रेड करने की जरूरत है। नए नए प्रोसीजर्स हम कुछ अनुभव से सीखते हैं, कुछ बुरे अनुभव से भी सीखते हैं। जब हम कुछ बुरे हमारे लैब में घटनाएं घट जाती तो हमको याद आता है कि हमको देखो ऐसा नहीं करना चाहिए था। हम उसके हिसाब से हम अपने मैनुअल्स को चेंज करते हैं। कई बार कुछ नेग्लिजेंस स्टूडेंट्स के हाथ से हो जाती है, कई बार इंस्ट्रक्शंस देने के बावजूद भी कुछ घटनाएं हो जाती जो नहीं होनी चाहिए। तो ये बहुत जरूरी है कि हम लगातार अपनी जो प्रोफेशनल स्किल्स है इनको हम अपग्रेड करते रहें।
कम से कम वी नीड टू रीलर्न देम। अगर हम अपग्रेड नहीं भी करते हैं तो हमको रीलर्न करने की जरूरत है, रीइंफोर्स करने की जरूरत है। और मुझे उम्मीद है कि जो हमारे आज के रिसोर्स पर्सन है, आई मस्ट पर्सनली थैंक हिम, आई मस्ट थैंक हिम ऑन बिहाफ ऑफ द college administration for sparing his valuable time and guiding our students and staff on lab safety management. So I hope we are going to have a very fruitful deliberation through the course of the day. And मैं उम्मीद करता हूं कि हम सर जो बताएंगे उनके पास बहुत अनुभव है, उन्होंने बहुत ऐसे इंस्टीट्यूशंस में काम किया है जहां पे केमिकल्स का बहुत ज्यादा इस्तेमाल होता है, जहां पे बहुत कॉशियस रहना पड़ता है। और सर जो बोलेंगे हम उम्मीद करते हैं कि हम हमारे जो लैब्स होंगे उसमें हम जब अगला एसओपी हम बनाएंगे या एसओपी डेवलप करेंगे, वो सारे सर के इनपुट्स हम वो एसओपीज में हम ले पाएंगे। सर, थैंक यू वेरी मच फॉर ज्वाइनिंग अस, फॉर बीइंग विद अस, फॉर taking out your valuable time to guide our lab staff and students. I wish the workshop, I wish the training program all the very best. Thank you. थँक्यू पणिकर सर. आता मी निमंत्रित करते डॉक्टर श्याम ढफरे सरांना, कार्यक्रमाचे समन्वयक तसेच विभाग प्रमुख रसायनशास्त्र विभाग, यांना विनंती करते की त्यांनी आजच्या कार्यशाळेचे आयोजन संबंधित आशय व्यक्त करावे. डॉक्टर श्याम ढफरे सर. धन्यवाद समीना मॅडम. अंतर्गत गुणवत्ता हमी कक्ष व स्टार कॉलेज स्कीम जयंत पटेल महाविद्यालय भंडाराच्या वतीने आयोजित एक दिवसीय प्रशिक्षण करता उपस्थित सर्व मान्यवरांना चे स्वागत करतो. आजच्या या कार्यशाळेचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर इकाच-डीबी सर, आजच्या या कार्यशाळेला लाभलेले प्रमुख वक्ते डॉक्टर भास्कर इतके सर यांचे सुद्धा मी या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांचे प्रथम आभार व्यक्त करतो, कारण त्यांनी अतिशय त्यांच्या व्यस्त वेळापत्रकातून आपल्या महाविद्यालयासाठी वेळ काढला आणि आपल्याला आज आभासी रूपाने ते आज मार्गदर्शन करणार आहेत. त्यांचं मार्गदर्शन नक्कीच खूप मोलाचं ठरणार आहे विद्यार्थ्यांसाठी आणि आपले जे काही प्रयोगशाळा चे सहाय्यक परिचय वगैरे आहे या सगळ्यांना आणि विद्यार्थ्यांना सगळ्यांना ते नक्कीच खूप मोलाचं मार्गदर्शन ठरणार आहे. सर, तुमचं स्वागत आहे या कार्यशाळेसाठी. त्यानंतर आपल्या महाविद्यालयाचे निबंधक श्री PL नंदागवी सर, माझे जवळचे मित्र आणि सहकारी डॉक्टर कार्तिक पणिकर सर, कोऑर्डिनेटर IQSC, महाविद्यालयातील सगळ्या विभागांचे विभाग प्रमुख, प्राध्यापक मित्र आणि माझे विद्यार्थी मित्र आणि तसेच या कार्यक्रमास जे लोक ज्यांना महत्वाचं मार्गदर्शन लाभणार आहे असे सगळे या महाविद्यालयातील भंडारा जिल्ह्यातील जे शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांचे मी स्वागत करतो. आजचा जो कार्यशाळेचा विषय आहे की प्रयोगशाळा सुरक्षा आणि त्याचं व्यवस्थापन, याकरता आपण ही कार्यशाळा आयोजित केलेली आहे. त्याचं मुख्यतः कारण असं आहे की बऱ्याचशा विद्यार्थी असो किंवा लॅब अटेंडंट किंवा असिस्टंट असो, आपल्याला कुठल्याही प्रयोगशाळेमध्ये काम करताना आपल्याला फारसं तेवढं त्याचं प्रयोगशाळेमध्ये होणारे धोके आणि त्याबद्दलची जी काही सुरक्षा आपल्याला करायची असते त्याबद्दल आपण फारसं अवगत नाहीच आहे. ही गोष्ट वास्तविकता आहे. त्या अनुषंगाने आजच्या काळामध्ये, कारण आपण कुठल्याही प्रयोगशाळेमध्ये जेव्हा काम करतो, विद्यार्थी असो की लॅब अटेंडंट असो किंवा आपल्याला बऱ्याचशा धोकादायक वस्तूंची हाताळणी करावी लागते. त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे रसायनं असतात, बरेचसे उपकरणं असतात, त्याच्यामध्ये विद्युत प्रवाह असतात आणि LPG कनेक्शन जागोजागी लागलेले असतात आणि स्टोर रूम मधनं ज्या ठिकाणी सगळा साठा असतो त्या साठा ज्या ठिकाणी ठेवलेले असतात रसायनं, तिथून निघणारे फ्युम्स
त्या ठिकाणी कसं आपण वावरायचं, त्याला कसं हाताळायचं, कुठल्या पद्धतीने त्यांना आपल्या प्रयोगशाळेमध्ये कुठल्या वस्तू, कुठले रसायन, कुठले मॉडेल्स हे कसे ठेवायचे, त्या जेणेकरून कोणाला धोका होऊ नये, ह्या सगळ्या अनेक बाबी असतात ज्या बाबींबद्दल विद्यार्थी आणि तिथे काम करणाऱ्या लॅब अटेंडंट किंवा असिस्टंटला त्याची फारशी जाणीव नसते. दुसरा एक विषय असा आहे की या मागच्या 2 वर्षामध्ये कोरोना कार्यामुळे जवळपास प्रयोगशाळामध्ये काम करणं हे ऑफलाईन पद्धतीने बंदच होतं. जे काही सुरू होतं ते सगळं ऑनलाईन पद्धतीने होतं. त्यामुळे या आजच्या दशेला जे विद्यार्थी महाविद्यालयात उपस्थित आहेत त्या महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना सुद्धा आपण प्रयोगशाळेमध्ये काम करताना कसं काम करायचं, कुठल्या वस्तूंना हाताळायचं याचं ज्ञान नाहीच आहे. त्याच्यामुळे आजची कार्यशाळा आणि आपल्याला लाभलेले जे तज्ञ आहेत ते तुम्हाला बऱ्याचशा गोष्टींची माहिती देतील जे आजपर्यंत माहीत नसेल सगळ्यांना. त्यामुळे या सगळ्या गोष्टी ही कार्यशाळा आयोजित करण्यात आलेली आहे. या कार्यशाळेतून नक्कीच आपल्या सगळ्यांना याचा फायदा होईल. पुढील आयुष्यात तुम्ही जिथे कुठे प्रयोगशाळेत काम कराल त्या प्रयोगशाळेमध्ये काम करताना आज आपल्याला जे भास्कर इतके सर आपल्याला जे मार्गदर्शन करतील त्या मार्गदर्शनाचं नक्कीच सगळ्यांना पुढील तुमच्या आयुष्यात काम करताना याचा नक्कीच लाभ होईल. एवढे बोलून मी माझे 2 शब्द संपवतो आणि समीना मॅडम कडे परत संचालनासाठी मार्ग देतो. धन्यवाद सर. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते म्हणून आपल्याला लाभलेले ख्यातनाम सायंटिस्ट जे आहे डॉक्टर भास्कर इदगे सर, मी यांचा थोडक्यात परिचय करून देते. डॉक्टर भास्कर इदगे सर शास्त्रज्ञ म्हणून पॉलिमर सायन्स अँड इंजिनिअरिंग डिव्हिजन CSIR NCL पुणे येथे कार्यरत होते. सरांच्या शिक्षणाबद्दल सांगायचं झालं तर सरांची BSc 1977 साली केमिस्ट्री या विषयामधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद मधून झाली आहे. सरांचं MSc शिक्षण ऑर्गॅनिक केमिस्ट्री मधून स्पेशलायझेशन घेऊन 1979 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद मधून पूर्ण केली आहे. तरी सरांनी ऑर्गॅनिक स्पेशलायझेशन असून सुद्धा सरांनी PhD ही पॉलिमर केमिस्ट्री मध्ये 1984 साली CSIR नॅशनल केमिकल लॅबोरेटरी त्यालाच NCL पुणे इथून पूर्ण केली आहे. या व्यतिरिक्त सरांनी 2003 मध्ये डिप्लोमा इन वेब इनेबल्ड टेक्नॉलॉजी पूर्ण केला आहे. सरांचा संशोधनाबद्दल बोलायचं झालं तर सरांचा संशोधनाचा विषय आहे बायोडिग्रेडेबल पॉलिमर्स फॉर कंट्रोल ड्रग डिलिव्हरी, पॉलिमर रिसायकलिंग, हाय परफॉर्मन्स पॉलिमर्स, नॅनो मटेरियल्स, ऑप्टिकल क्वालिटी मटेरियल्स, क्वालिटी मॅनेजमेंट, लॅबोरेटरी सेफ्टी प्रॅक्टिसेस, इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट्स IPR. सरांना एकूण 38 वर्षांचा संशोधनाचा अनुभव आहे. सरांनी 1992 साली व्हिजिटिंग सायंटिस्ट म्हणून पर्किन इल्मर स्वित्झर्लंड येथे संशोधन केले आहे. त्यानंतर सरांनी 1997 ते 2000 या कालावधीमध्ये व्हिजिटिंग सायंटिस्ट म्हणून न्यूयॉर्क अमेरिका येथे संशोधन केले आहे. त्यानंतर सरांनी पुन्हा एकदा व्हिजिटिंग सायंटिस्ट म्हणून 2001 ते 2002 मध्ये जनरल इलेक्ट्रिक कंपनी स्पेन येथे संशोधन केले आहे. त्यानंतर सरांनी 2005 ते 2007 मध्ये ब्रेन पूल सायंटिस्ट शिष्यवृत्ती मिळवून कोरिया रिसर्च इन्स्टिट्यूट ऑफ केमिकल टेक्नॉलॉजी साऊथ कोरिया येथे संशोधन पूर्ण केले आहे. सरांचे महत्वपूर्ण यश म्हणजे सरांना नॅशनल अवॉर्ड 3 अवॉर्डेड आहेत. त्यानंतर सर मेंबर ऑफ प्रोफेशनल सायंटिस्ट आहेत. सरांचे सायंटिफिक रिसर्च पब्लिकेशन हे नॅशनल आणि इंटरनॅशनल कॉन्फरन्स पेपर्स जे आहेत ते 135 आहेत. सरांचे एकूण 56 नॅशनल आणि इंटरनॅशनल पेटंट्स आहेत. मेमो रिपोर्ट्स 12 आहेत. सरांनी आतापर्यंत 120 ठिकाणी विद्यापीठ कॉलेजमध्ये इन्व्हायटेड टॉक्स दिलेले आहेत. सरांच्या सुपरविजन मध्ये 40 विद्यार्थ्यांनी MS, MTech, MPhil, PhD सारख्या डिग्री मिळवलेल्या आहेत. सरांनी आतापर्यंत 56 MS आणि PhD थेसिसचे इव्हॅल्युएशन पूर्ण केलेले आहेत. तसेच सरांनी 16 इंटरनॅशनल जर्नलचे सर रिव्ह्यूअर आहेत. या व्यतिरिक्त सुद्धा सरांनी संशोधनाची रुची दिसून येते. तसेच सरांनी थर्मल अनालिसिस ऑफ पॉलिमर्स, कॉम्प्युटर प्रोग्रामिंग अँड वेब इनेबल्ड टेक्नॉलॉजीज, लॅबोरेटरी सेफ्टी, ऍप्लिकेशन ऑफ सिग्मा टूल्स फॉर क्वालिटी मॅनेजमेंट यापैकी सर आज आपल्याला लॅबोरेटरी सेफ्टी अँड मॅनेजमेंट या विषयावर आपल्याला मार्गदर्शन करणार आहात.
सर मी रिक्वेस्ट करते तुम्हाला तुम्ही तुमचं प्रेझेंटेशन स्टार्ट करा. Thank you, Samina madam, for your nice introduction. Good morning, good afternoon to all the organizers, all the participants of the today's one-day conference or one-day training program, you can say, on laboratory safety and management, which is organized by your college for the staff, students, and the lab attendants. First of all, I would like to thank Principal Professor Iqac-Dbt, okay, and their colleagues, and the Sam Dofle and Samina madam, and all other staff of the J.M. Patel College, Bhandara, for giving this opportunity to share my knowledge and experience, okay, in the field of laboratory safety and management for the benefits of the students, participants, lab attendants, and all the people who are attending this program. It has been told by Samina madam that, sir, preferably you give this talk in Marathi. Okay, so I will see that how I can convert this message into Marathi as far as possible. Okay, but my most of the talk is a pictorial talk. So the picture only says that what is required and what is not required. Okay, when you follow the lab practices. Basically, there is a lot of misunderstanding when you go to the lab and when you ask them, are you following the laboratory safety rules and regulations? Everybody will say, but by listening to today's talk, you will see that what are the reasons for the minor, major laboratory accidents, why these are happening, and where actually, what is our role, what we should do, and what type of training is required to the lab attendants, students, and teachers. Okay, don't attend this course just to satisfy the need of the NAC or IQAC or anything else, but this is very, very important for the purpose of the safety of personal safety first, then the safety of your colleague and safety of your institution. That is very, very important. So take this course into full-fledged so that you can take care of all the safety measures whenever you are handling any equipment in the house or any equipment in the lab or while driving or any other places. So safety is important at each and every place. So you cannot, there is no compromise for the safety. Okay, if you don't follow the rules and regulations, then you have to pay for it. Okay, that is of course there. Okay, without spending much time, I will share my screen. Can you see the screen? Yes, sir. Okay. Can you see now? सर दिसत आहे पण त्याला एनलार्ज करता येईल सर. नाही, मोठं केलंय मी. I have put it in the PowerPoint show. अच्छा. You don't see it? Okay, sir. Okay. Can you see it? Yes, sir. Sir, it's not there on full screen. But I have made it full screen. Have you started the slideshow, sir? No, please. I am getting message that please move this window away from the shared application. I will stop share and then again share it. Yeah. Can you see now? Yeah, now it is full screen, sir. Okay. Very good. So, this is the content of my talk. आजच्या व्याख्यानामध्ये मी हे खालील गोष्टी कव्हर करणार आहे. थोडक्यात म्हणजे कॉजेस ऑफ द लॅबोरेटरी ऍक्सिडेंट का होतात, त्याचे काय कॉजेस आहेत, वाय लॅबोरेटरी सेफ्टी इज इम्पॉर्टंट, आणि प्रोटोकॉल, लॅबोरेटरी सेफ्टी ट्रेनिंगचा प्रोटोकॉल काय असतो, म्हणजे व्हॉट इज द स्टँडर्ड प्रोटोकॉल फॉर द लॅबोरेटरी सेफ्टी ट्रेनिंग, आणि तुम्ही जेव्हा लॅबमध्ये काम करता तेव्हा व्हॉट आर युअर रेस्पॉन्सिबिलिटीज, व्हॉट रूल्स यू शुड फॉलो.
आणि हाऊ टू यूज डिफरंट केमिकल्स. वेगवेगळ्या प्रकारचे केमिकल जेव्हा तुम्ही यूज करता ते तुम्ही कसे वापरायला पाहिजेत, कोणती प्रिकॉशन घेतली पाहिजे. जेव्हा तुम्ही इलेक्ट्रिकल इक्विपमेंट्स यूज करत असाल, कुठे पण घरी असो किंवा लॅबमध्ये असो किंवा एनी अदर प्लेसेस, व्हॉट प्रिकॉशन्स यू हॅव टू टेक. आणि केमिकल स्टोरेज हे कसं केलं पाहिजे त्याच्याबद्दल बऱ्याचशा मिसअंडरस्टँडिंग आहेत. त्या आजच्या व्याख्यानामध्ये मी काढून टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि जेव्हा केमिकल स्पिल होतं, it may be small skip spill, it may be big spill. Actually, how to handle such type of spillage of chemicals, okay? Whether it is a small amount, whether it is a large amount. आणि सेफ्टी इक्विपमेंट्स, बरेच वेळा सेफ्टी इक्विपमेंट्स आपल्या लॅबमध्ये असतात. आणि जेव्हा आम्ही इन्स्पेक्शनला IQAC मध्ये किंवा मी NAC मध्ये एक्झिक्युटिव्ह काउन्सिलमध्ये आहे, तेव्हा जेव्हा मी जातो, जेव्हा मी पाहतो आणि जेव्हा ते बघायला मिळतं, सेफ्टी इक्विपमेंट्स घेतलेले असतात पण ते कधीही वापरलेले नसतात किंवा ते सर्व्हिस पण केलेले नसतात. आणि जेव्हा एखादा ऍक्सिडेंट होतो, फायर होते, तेव्हा एकही इक्विपमेंट चालत नाही. असं बऱ्याच इन्स्टिट्यूट मध्ये घडलेलं आहे. ओके. आणि लेबल, मी एखाद्या बॉटल, केमिकल बॉटलचं लेबल पाहिल्यानंतर मी हे केमिकल किती हजार्डस आहे हे मी कसं ओळखू शकेल हे मी तुम्हाला आजच्या व्याख्यानामध्ये सांगणार आहे. आणि मॅन्डेटरी सेफ्टी रूल्स आपण कोणते फॉलो केले पाहिजेत, कोणते पाळले पाहिजेत, जर आपण ते पाळले नाही तर आपल्याला काय पनिशमेंट असेल. ओके, याबद्दल बोलणार आहे. आणि जेव्हा तुम्ही म्हणता की माझी लॅब सेफ आहे, माझं कॉलेज सेफ आहे, माझं इन्स्टिट्यूट सेफ आहे, माझी युनिव्हर्सिटी सेफ आहे, तर ती ऑन व्हॉट बेसिस यू विल डिसाइड दॅट युअर लॅब इज सेफ. त्याच्यासाठी मी एक चेकलिस्ट देणार आहे तुम्हाला. आणि त्या चेकलिस्ट मध्ये तुम्हाला डिफरंट कलर कोडिंग आहेत. त्या कलर कोडिंग मध्ये जर तुमचे कलर कोडिंग जास्तीत जास्त ग्रीन असतील तर तुमची लॅब सेफ आहे, जास्तीत जास्त रेड असेल तर यू हॅव टू गिव्ह द अटेन्शन टू दोज पॉइंट्स. अँड काही येलो पॉइंट्स असतील तर यू हॅव टू कन्वर्ट दोज ऑल येलो अँड रेड पॉइंट्स टू द ग्रीन पॉइंट्स. आणि जर टाइम मिळाला तर मी काही काही ऍक्सिडेंटच्या केस स्टडी शेअर करेल, पण इन बिटवीन ऑल्सो आय विल शेअर द ऍक्सिडेंट केस स्टडीज. सो सेफ्टीचं मिनिंग काय, व्हॉट इज द मिनिंग ऑफ सेफ्टी, त्या वर्ड्स पासून तुम्ही काय करू शकता. सेफ्टी मीन्स SAFETY, स्टे अलर्ट फॉर युरी टास्क यू डू. जेव्हा तुम्ही लॅबमध्ये येता, प्रत्येक जेव्हा केमिकलला टच करता, एक्सपेरिमेंट करता, हँडल करता, तेव्हा तुम्ही ऑलवेज यू शुड बी अलर्ट. ओके, whenever you are doing any operations in the laboratory. Okay, that is the meaning of the safety. Okay. Then laboratory safety is an attitude. Okay, this poster I have shown here and it says that, oh, this is an attitude and you have to compulsorily follow it. Is a process, is a mindset, is an attitude. No single event or an occasional decision, okay, is important whenever you are following the laboratory safety practices. Okay. Then laboratory safety, the teamwork is very, very important. Okay. If there is no team, see that in most of the industries have been totally burned, people, they have died, there was no cohesionness between the people, between the teamwork. That's why teamwork is very, very important. Whenever you are attentive of any accident, whether it is in the lab, whether it is in the house, you should cooperate to each other. Okay, you should share the knowledge in terms of the safety practices. Okay, you should not go there and laugh and point out somebody's mistakes. That is not the point of, okay, safety. In terms of safety, it is a totally teamwork. You should help each other and you should behave as one. Okay, that is not the place to point out the mistakes of the somebody's why this has happened. Okay. Then laboratory accident चे का होतात, ऍक्च्युअली हे मी पिक्चर तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि तुम्ही जर अशा प्रकारे लॅबमध्ये काम करत असाल तर नक्कीच ऍक्सिडेंट होईल. ओके, तर कोणते कोणते कारण आहेत त्याच्यासाठी. लॅक ऑफ वर्किंग अँड अंडरस्टँडिंग ऑफ हजार्ड. तुम्हाला लॅबमध्ये हजार्डस मटेरियल किंवा केमिकल्स कसं यूज करायचं, कसं वापरायचं हेच माहित नाही. म्हणजे आणि सेफ्टी इक्विपमेंट लाईक बर्नर्स तुम्हाला कसं ते माहित नाहीये. तुम्ही कुठे पाहताय, कुठे काम करताय, गप्पा मारताय, कॉमेंट्री ऐकताय, क्रिकेटचा स्कोअर डिस्कस करताय किंवा अजून काही चिटचॅटिंग करताय, असे जर तुम्ही एक्सपेरिमेंट्स करत राहिले तर नक्की ऍक्सिडेंट होतील. आणि तुम्ही नेहमी बघितलं पाहिजे की मी जेव्हा बर्नर यूज करेल तेव्हा माझ्या वायर्स कशा हँगिंग आहेत किंवा वरती इलेक्ट्रिकल कनेक्शन्स कशा आहेत, मी कोणाकडे पाहतोय, कसं काम करतोय, कुठे पोर करतोय लिक्विड, हे सर्व गोष्टी पाहिल्या पाहिजेत. सो व्हॉट आर द रिझन्स इम्प्रॉपर ऑर इन अनअटेंडेड यूज ऑफ इक्विपमेंट. त्यांना माहित नाही की इक्विपमेंट कसं वापरायचं. ओके,
देन इनएक्सपिरियन्स, हा पिक्चर बघितल्यावर असं समजतं की ह्या ग्रस्ताला काहीही लॅबमध्ये काम करण्याची ट्रेनिंग दिलेली नाही किंवा ह्याला काहीही कसं केमिकल यूज करतात, बर्नर यूज करतात काही माहित नाही. अशा कंडिशन मध्ये जर एखादा स्टुडंट, एखादा विद्यार्थी कॉलेजमध्ये येऊन एक्सपेरिमेंट करत असेल तर नक्कीच तो मोठा ऍक्सिडेंट होणार. डिस्ट्रॅक्शन्स, जेव्हा जेव्हा तुम्ही कोणतेही एक्सपेरिमेंट करता तुमचा अटेन्शन शुड बी 100%. तुमचं 100% अटेन्शन तुमच्या एक्सपेरिमेंट कडे पाहिजे. लॅक ऑर लॉस ऑफ अटेन्शन टू द टास्क दॅट विल कॉज इन टू बिग ऍक्सिडेंट्स. आणि लक्षात ठेवा नेहमी, ब्रोकन किंवा डॅमेज ग्लासवेअर किंवा इक्विपमेंट नेव्हर यूज फॉर युअर एक्सपेरिमेंट. एखाद्या फ्लास्कला क्रॅक आहे किंवा बीकरला क्रॅक आहे तरी आपण रिस्क घेतो आणि तो एक्सपेरिमेंट चालू करतो. आणि जर तुम्ही एखादा राऊंड बॉटम फ्लास्क मध्ये जर एखादा व्हॅक्यूम लावला आणि त्याला जर क्रॅक असेल तर देअर विल बी बिग एक्सप्लोजन. ओके, अशा प्रकारची रिस्क घेऊ नका. जर इक्विपमेंट डॅमेज असेल, इक्विपमेंटला क्रॅक असेल, डोंट यूज दॅट इक्विपमेंट. देन बऱ्याच वेळा प्रश्न हा विचारला जातो की व्हाय लॅबोरेटरी सेफ्टी इज इम्पॉर्टंट, व्हाय एव्हरीबडी इज बिहाइंड द लॅबोरेटरी सेफ्टी. तर मित्रांनो, लॅबोरेटरी सेफ्टी हे फक्त ऑडिटसाठी नाहीये. लॅबोरेटरी सेफ्टी हे कशासाठी इम्पॉर्टंट आहे? फर्स्ट ऑफ ऑल, प्रोटेक्ट युअर सेल्फ फ्रॉम लॅबोरेटरी हॅझार्ड. तुम्ही फार इम्पॉर्टंट व्यक्ती आहात, तुम्हाला स्वतःला लॅबोरेटरी हॅझार्ड पासून वाचवणे हे पहिलं काम आहे. दुसरं काम आहे प्रोटेक्ट अदर्स, प्रोटेक्ट युअर कलीग, प्रोटेक्ट युअर इन्स्टिट्यूट, प्रोटेक्ट युअर प्रॉपर्टी, व्हॉट एव्हर इट इज. आणि तिसरं म्हणजे जे काय तुमच्या कॉलेजनी, जे काय तुमच्या विद्यापीठांनी नियम बनवलेले आहेत ते जर तुम्ही फॉलो केले नाहीत तर these are basically the 3 reasons why laboratory safety is important. So always keep in mind, protect yourself first, then protect your colleague, okay, and comply with the procedures and the rules and regulations. लॅबोरेटरी सेफ्टी ट्रेनिंग म्हणजे काय हे बऱ्याच लोकांना माहित नाही. व्हॉट इज द प्रोटोकॉल फॉर द लॅबोरेटरी सेफ्टी ट्रेनिंग. मी जेव्हा विद्यापीठामध्ये जातो, बऱ्याचशा डिपार्टमेंटला व्हिजिट करतो, देर इज नो स्टँडर्ड प्रोटोकॉल. म्हणजे लॅबोरेटरी सेफ्टी ट्रेनिंग ही कशी असायला पाहिजे हे कोणालाच माहित नाही. ओके, ते जसं तुम्ही त्यांच्या एचओडीनी, पहिल्या एचओडी, त्याच्या अगोदरचे एचओडी, त्यांनी जे कल्चर डेव्हलप केलेले तेच पुढे कंटिन्यू करतात, पण त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट काही नसते. सो यू हॅव टू चेंज विथ द टाइम. That is my request to all the students and the teachers. You have to change yourself. You have to your behavior should be changed with time. Okay, so to introduce you to the lab standards, कशासाठी ट्रेनिंग पाहिजे? पहिले तुम्हाला लॅब मध्ये एंटर केल्यानंतर सर्व केमिकलची किंवा लॅब स्टँडर्डची माहिती तुमच्या सुपरवायझरने दिली पाहिजे. ओके, त्याच्यानंतर तुमची रेस्पॉन्सिबिलिटी लॅब मध्ये काय आहे, तुम्ही जेव्हा लॅब मध्ये येता तेव्हा तुमची काय रेस्पॉन्सिबिलिटी आहे ते तुमच्या सुपरवायझरनी आणि तुमच्या कलिग्सनी सांगितलं पाहिजे. त्यानंतर टू प्रोटेक्ट युअर सेल्फ फ्रॉम लॅबोरेटरी हॅझार्ड. ओके, जेव्हा तुम्ही लॅबोरेटरीमध्ये केमिकल्स यूज करत असाल तेव्हा लॅबोरेटरी हॅझार्ड पासून तुम्ही स्वतः कसे सेफ राहाल, तुमचे कलिग कसे सेफ राहतील, तुमची लॅब कशी सेफ राहील याबद्दल तुम्हाला माहिती दिली पाहिजे. टू अंडरस्टँड द टॉक्सिसिटी ऑफ कंपाऊंड्स ऑफ अननोन. जेव्हा एखादे केमिकल तुम्ही यूज करता त्याच्या अगोदर तुम्ही केमिकल हे किती टॉक्सिक आहे, किती हजार्डस आहे, किती फ्लॅमेबल आहे हे तुम्ही वाचलं पाहिजे, त्याची माहिती मिळवली पाहिजे. ती माहिती कशी मिळवाल वगैरे त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगणार आहे. ती माहिती कुठे असेल आणि तुम्ही कुठून शोधू शकता. इन रेस्पॉन्स, एखादा जर फायर झालं लॅबमध्ये किंवा एखादा ऍक्सिडेंट झाला तर त्या केसमध्ये तुम्हाला माहित पाहिजे की व्हॉट इज युअर रोल, हाऊ टू ऍक्ट इन सच केसेस, वेदर इट इज अ केमिकल स्पिल और वेदर इट इज अ फायर हजार्ड. ओके, आणि लॅबने जे काय तुमचे मॅन्डेटरी सेफ्टी वर्क प्रॅक्टिसेस केलेल्या असतील त्या फॉलो केल्या पाहिजे. फर्स्ट ऑफ ऑल, इट इज माय रिक्वेस्ट टू द प्रिन्सिपल अँड टू द एचओडी अँड द टीचर्स ऑफ द डिपार्टमेंट दॅट यू मस्ट प्रिपेअर a protocol, okay, that what are the mandatory practices to be followed while working in the laboratories. That is very important. त्यानंतर तुमच्या to understand the hazards of every chemical use. जे कोणते केमिकल तुम्हाला वापरायचं आहे त्याचं हजार्डस नेचर काय आहे ते तुम्ही समजून घेतलं पाहिजे, त्याची माहिती मिळवली पाहिजे आणि त्याच्यावरती थोडासा अभ्यास केला पाहिजे बिफोर युजिंग दॅट केमिकल. अँड टू फॉलो द वर्क प्रॅक्टिसेस व्हाईल कंडक्टिंग. जेव्हा मी छोटा एक्सपेरिमेंट करेल, मोठा एक्सपेरिमेंट करेल किंवा अजून मोठा एक्सपेरिमेंट करेल, पण तुम्ही सेफ वर्क प्रॅक्टिसेस ह्या फॉलो केल्याच पाहिजे. इफ somebody is not following the safe work practices, he should be punished. He should not be allowed to enter into the laboratory for a certain period. अशा प्रकारची पनिशमेंट जर तुम्ही
विद्यार्थ्यांना किंवा याला दिली नाही तर तुमच्या लॅबमध्ये ऍक्सिडेंट हे नक्की होणार. टू नो व्हॉट टू डू इन केस ऑफ एन इमर्जन्सी. जेव्हा एखादा ऍक्सिडेंट होतो, जेव्हा एखादी फायर होते, त्या केसमध्ये तुम्ही काय केलं पाहिजे, व्हॉट इज युअर रोल. इन दॅट केस यू शुड नो हाऊ टू act in such cases of emergency. You should know how to handle the fire hazard, what type of fire it is, how to extinguish the fire by using different fire hazards. Okay. बऱ्याच वेळा आपल्याला आपण प्रोजेक्ट प्रपोजल लिहितो, विद्यापीठाला लिहितो किंवा DST ला लिहितो किंवा DBT ला लिहितो, बऱ्याच फंडिंग एजन्सीला लिहितो. ओके. आणि आपण त्यावेळेस तुम्हाला प्रोजेक्ट मिळतो आणि प्रोजेक्ट मिळाल्यानंतर तुम्ही काय करता की तुम्हाला इक्विपमेंट परचेस करायचं असतं. तुम्ही इक्विपमेंट पण परचेस करता बिकॉज तुम्हाला त्या डेट्स फॉलो केल्या पाहिजे. 31 मार्चच्या अगोदर तुम्हाला परचेस कम्प्लीट झालं पाहिजे, इक्विपमेंट लॅबमध्ये आलं पाहिजे, इन्स्टॉल केलं पाहिजे. तुम्हाला प्रोजेक्ट मिळतो, पैसे मिळतात, इक्विपमेंट येतं, पण तुम्ही ह्या गोष्टीचा विचार कधीच केलेला नसतो. मी इक्विपमेंट मागवलेलं मला ठेवण्यासाठी जागा आहे का, त्याच्यासाठी प्रॉपर व्हेंटिलेशन आहे का, मी कुठे ठेवणार आहे, त्याच्यापासून जे पॉइझनस गॅसेस किंवा फ्युम्स येणार आहेत त्याच्यासाठी मी काय सेफ्टी प्रोव्हिजन केलेले आहे, किंवा मला एखादा रेडिओ ऍक्टिव्ह सोर्सेस किंवा लेझर्स वापरायचे असेल त्याच्यासाठी काय सेफ्टी प्रिकॉशन्स घेतलेले आहे. आणि पर्सनल प्रोटेक्टिव्ह इक्विपमेंट ह्याच्याबद्दल मी बरंच बोलणार आहे. ओके. ते काय कोणते लागणार आहे, मी जर हे इक्विपमेंट फॉलो करत असेल तर मला कोणते PPE लागणार आहे. आणि इम्पॉर्टंट म्हणजे भारतामध्ये बऱ्याच ठिकाणी मी जिथे जिथे फिरतो, ज्या ज्या लॅबमध्ये जातो, विद्यापीठात जातो, करंट हा गार्डेड नसतो. देर इज नो प्रॉपर अर्थिंग. If you measure the current of each point, it will not show you the proper current rating. आणि बरेचसे इक्विपमेंट तुमचे डॅमेज होतात ते या कारणामुळे होतात. तुमचे पॉइंट्स गार्डेड नसतात, तुमच्या करंटची इंटेन्सिटी प्रॉपर नसते, देर इज अ लॉट ऑफ फ्लक्च्युएशन. तुम्ही कधीही स्टॅबिलायझर वापरत नाही किंवा स्टॅबिलाइज करंट वापरत नाही, त्याच्यामुळे तुमचे, आणि भारतामध्ये तर नेहमी करंट अपडाऊन सारखं होत असतं. जर तुम्ही स्टॅबिलायझर वापरलं नाही, प्रॉपर करंट डेन्सिटी मेजर केली नाही, इक्विपमेंट कनेक्ट करायचे, असे झालेले बरेचसे ऍक्सिडेंट रिपोर्ट्स आहेत. स्पेशल हिटिंग, कूलिंग और इलेक्ट्रिकल कॉम्पोनंट्स हे जर तुमच्या इक्विपमेंटला लागत असेल तर त्याची तुम्ही अगोदर प्रोव्हिजन केली पाहिजे. ओके. अगोदर त्याची सोय केली पाहिजे. जर मला स्पेशल हिटिंग लागते किंवा स्पेशल मला मायनस टेम्परेचर लागतं, -120 -130, मी ते कसं देणार आहे इक्विपमेंटला, त्यासाठी काय करणार आहे मी प्रोव्हिजन. किंवा इलेक्ट्रिकल कॉम्पोनंट, काय स्पेशलाइज इलेक्ट्रिकल कॉम्पोनंट लागत असतील तर त्याचे पहिले हे केले पाहिजे. हॅलो, हु इज स्पीकिंग? छोटासा कार्यक्रम आहे. हु इज स्पीकिंग? इलेक्ट्रिकल सेफ्टी. त्याच्यानंतर आता आपण अशा प्रकारचे इलेक्ट्रॉनिक बोर्ड्स आलेले आहेत, तर तुमच्या लॅबमध्ये जर ते जुने ओल्ड टाईपचे बोर्ड्स असतील तर ते तुम्ही चेंज करून अशा टाईपचे बोर्ड्स तुम्ही इलेक्ट्रॉनिक बोर्ड बसवले पाहिजेत. दे आर व्हेरी सेफ इन टर्म्स ऑफ इलेक्ट्रिकल कनेक्शन्स, इलेक्ट्रिकल फ्लक्च्युएशन्स अँड द करंट इंटेन्सिटी. त्याच्यानंतर तुम्ही जर 5 अँपिअर किंवा 15 अँपिअरचे कनेक्शन करत असतील तर अशा प्रकारचे आता नवीन सॉकेट्स मिळतात बाजारामध्ये. हे सॉकेट्स लावा जेणेकरून तुमचे देर विल नॉट बी एनी स्पार्क. अँड अशा प्रकारचे कनेक्शन तुम्ही आता लॅबमध्ये लावून घ्या. जुने कनेक्शन असतील तर ते रिप्लेस करून अशा प्रकारचे सॉकेट्स चेंज करा. जेव्हा मी करंट इक्विपमेंट कुठेही कनेक्ट करत असेल तेव्हा मी पहिलं पाहिलं पाहिजे की माझी करंट इंटेन्सिटी किती आहे. ओके. आणि दुसरी गोष्ट, जर मी हाय व्होल्टेज इक्विपमेंट कनेक्ट करत असेल तर अशा प्रकारचे कनेक्टर वापरा जेणेकरून देर विल नॉट बी एनी स्पार्क और एनी लूज कनेक्शन विच विल हेल्प टू डॅमेज युअर इक्विपमेंट. ओके. आणि जेव्हा जेव्हा कुठेही घरी असो, लॅबमध्ये असो, इन्स्टिट्यूट मध्ये असो, जेव्हा तुम्ही इक्विपमेंट कनेक्ट करता कोणत्याही पॉइंटला तेव्हा तुम्ही पहिली करंट इंटेन्सिटी मेजर केली पाहिजे. त्या अमिटरने मेजर करता. जर तुमचा करंट प्रॉपर नसेल तर यू आर नॉट सपोज टू कनेक्ट युअर इक्विपमेंट. एक मेजर केल्याशिवाय कोणतेही एक्सपेन्सिव्ह इक्विपमेंट्स कनेक्ट करू नका. बऱ्याच वेळा असं झालेलं आहे की तुमची करंट इंटेन्सिटी प्रॉपर नसल्यामुळे पूर्ण तुमचा इक्विपमेंट डॅमेज झालेला आहे आणि याची जास्त किंमत नाहीये. हे हार्डली इट विल कॉस्ट यू अबाउट ₹300 टू मेजर द इंटेन्सिटी ऑफ द करंट. दिस इज फॉर अमिटर.
हे अशा प्रकारचा सिनेरिओ मी जेव्हा लॅबमध्ये जातो तेव्हा बऱ्याच ठिकाणी मला पाहायला मिळतो. आजकाल तर फार कॉमन झालेलं आहे घरी आणि लॅबमध्ये. आपण काय करतो, करंट पॉइंट जे इंटेन्सिटी जे कनेक्शन्स आहेत ते मल्टिप्लाय करतो. एका कनेक्शन पासून आपण 6 कनेक्शन 8 कनेक्शन, कारण हे बाजारामध्ये तुम्ही गेला टी मार्ट किंवा कोणत्याही मार्ट मध्ये तर तुम्हाला अशा प्रकारचे एक्सटेन्शन बोर्ड्स मिळतात. ओके, अशा प्रकारचे आपण एक्सटेन्शन बोर्ड्स आणतो आणि एका पॉइंट पासून अनेक पॉइंट तयार करतो आणि त्याला हेवी इक्विपमेंट कनेक्ट करतो आणि त्याच्यामुळे बरेचसे इक्विपमेंट डॅमेज झालेले आहेत. ही अशा प्रकारची प्रॅक्टिस ही चुकीची प्रॅक्टिस आहे. प्लीज अशा प्रकारची प्रॅक्टिस तुम्ही फॉलो करू नका. बऱ्याच वेळा काय होतं, मी जेव्हा डी मार्ट मध्ये जातो किंवा कोणत्याही मार्ट मध्ये जातो तिथे ऑफर लागलेले असतात आणि तिथं काय असतं की तुम्ही एवढे याच्यावरती एवढे फ्री, याच्यावरती एवढे फ्री. जर तुम्ही 5 मीटर घेतला तर तुम्हाला 10 मीटर फ्री किंवा 15 मीटर घेतला तर 15 मीटर फ्री. आपण काय करतो, त्या ऑफर मध्ये जातो आणि ऑफर मध्ये जातो आणि अशा वायर परचेस करतो. ऍक्च्युअली माझी रिक्वायरमेंट असते फक्त 1 मीटरची आणि मी आणतो 20 मीटर 15 मीटर वगैरे. आणि हे एक झाली गोष्ट. किंवा आणि दुसरी गोष्ट म्हणजे बऱ्याच वेळा 31 मार्चच्या अगोदर मला फंडिंग संपवायचं असते, तेव्हा मी जातो हरियाली मार्केटमध्ये आणि अशा प्रकारचे वायर बंडल परचेस करतो आणि माझी रिक्वायरमेंट जरी 1 मीटर असेल तरी मी 20 मीटर कनेक्ट करतो आणि बाकीची वायर सर्व फ्लोअरवरती पडलेली असते. पण मी तो पीस कट करत नाही किंवा तो वायर मी दुसऱ्याला शेअर करत नाही आणि त्याच्यामुळे सुद्धा बरेचसे ऍक्सिडेंट झालेले आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारचे प्रॅक्टिसेस, प्लीज स्टॉप दीज प्रॅक्टिसेस. Okay, if your requirement is 1 meter, only take the 1 meter and rest of the 15 or 20 meter you keep it aside for your future plan. Then open to shoes. जेव्हा लॅब मध्ये तुम्ही काम करता, मला बऱ्याच वेळा लोक सांगतात की विदर्भामध्ये गेल्यानंतर समर मध्ये टेम्परेचर फार असतं, त्यामुळे मी शूज वापरू शकत नाही. that is not the reason for the laboratory safety practices. जेव्हा जेव्हा तुम्ही लॅब मध्ये काम करता तेव्हा तुमच्या पायामध्ये क्लोज टू शूज पाहिजेत. ओके, जर तुमच्या पायावरती काही केमिकल पडलेलं असेल किंवा काही पडलं तरी तुमचा पाय डॅमेज होणार नाही. ओके, तुम्ही एक्सपेरिमेंट रिपीट करू शकाल पण तुमचा पाय रिपीट नाही करू शकणार. ओके, तर त्यासाठी तुम्ही अशा प्रकारचे ओपन टू शूज किंवा सँडल्स किंवा चप्पल स्लीपर्स लॅब मध्ये वापरायला परमिशन नाही. ओके, तसेच तुम्ही हाफ स्लीव्स पॅन्ट्स किंवा शर्ट्स, जरी उष्णता असेल, हीट असेल, दॅट इज नॉट द अल्टरनेटिव्ह फॉर द लॅबोरेटरी सेफ्टी प्रॅक्टिसेस. यू शुड वेअर द फुल अटायर वेन यू आर वर्किंग इन द लॅबोरेटरी. इवन तुमचा ॲप्रॉन सुद्धा फुल स्लीव्स ॲप्रॉन पाहिजे, नॉट द हाफ स्लीव्स. तर जेव्हा तुम्ही लॅबमध्ये करता तेव्हा तुम्ही अशा अटायर मध्ये दिसले पाहिजे. तुमचा लॅब कोट हा फुल पाहिजे, तुम्ही हँड ग्लोव्ज घातलेले पाहिजेत, तर तुम्ही सेफ्टी गॉगल घातलेला पाहिजे आणि जर तुम्हाला लॉंग हेअर्स असतील तर तुम्ही हेअर ते प्रॉपरली टाईप केले पाहिजे. आणि इफ यू आर हॅव्हिंग लॉंग हेअर अँड इफ यू आर कॉम्बिंग द हेअर्स इन द लॅब अँड इफ यू आर डिस्टिलिंग द इथर, दॅट स्पार्क इज सफिशियंट टू कॅच द फायर. जर तुम्ही केस विंचरले लॅबमध्ये आणि तुम्ही इथर जर डिस्टिल करत असाल त्याच्यापासून तो स्टॅटिक चार्ज निघतो, दॅट स्टॅटिक चार्ज दॅट इज सफिशियंट टू कॅच द फायर. त्या स्टॅटिक चार्जमुळे आग लागू शकते आणि असे ऍक्सिडेंट रिपोर्ट्स बरेचसे रिपोर्टेड आहेत. तर एस्पेशली गर्ल्सनी जेव्हा लॅबमध्ये काम करता आणि तुम्ही डिस्टिलेशन करत असाल, नेव्हर ओके गिव्ह एनी मोशन टू युअर हेअर, मे बी कॉम्बिंग और एनी अदर मोशन. आणि जेव्हा तुम्ही केमिकल जातात, अशा 3 लिटरच्या बॉटल अवेलेबल आहेत मार्केटमध्ये, ग्लास बॉटल्स. त्याला एक साईडला नेक असते आणि त्याच्यामध्ये आपण काय करतो, केमिकल एका प्लेस पासून दुसऱ्या प्लेसला घेऊन जातो. तर बऱ्याच वेळा यंग एज मध्ये मुलं काय करतात, हे साईडला जे नेक असते त्याच्यामध्ये बोटाने धरून ती बॉटल एका प्लेस पासून दुसऱ्या प्लेसला घेऊन जाताना बरेचसे ऍक्सिडेंट झालेले आहेत. एस्पेशली द हेवी केमिकल्स whose densities are higher like chloroform, carbon tetrachloride or some acids. ओके, जर तुम्हाला अशा प्रकारची बॉटल एका प्लेस पासून दुसऱ्या प्लेसला न्यायची असेल तर असे सेकंडरी कंटेनर वापरा. असे सेकंडरी कंटेनर that is not costing not more than 50 or 60 rupees, but that will save your leg, that will save your chemical, that will save your bottle. Okay, त्याला सेकंडरी कंटेनर म्हणतात. अशा प्रकारचे सेकंडरी कंटेनर एका प्लेस पासून दुसऱ्या प्लेसला केमिकल घेऊन जाण्यासाठी वापरा. लॅबमध्ये कधीही खायचं नाही किंवा कोणतंही फूड लॅबमध्ये ठेवायचं नाही. No eating or drinking is allowed in the laboratory. This is a very strict rule.
मी बऱ्याच वेळा पाहिलेले की लोक लॅबमध्येच लंच घेतात, लॅबमध्ये ब्रेकफास्ट करतात, लॅबमध्ये बर्थडे पार्टी, मॅरेज अॅनिव्हर्सरी सेलिब्रेट करतात आणि सेलिब्रेट करून त्यापासून जे राहिलेलं असतं फूड वेस्ट ते आपण काय करतो, ते कचऱ्यामध्ये टाकतो. आणि ते कचऱ्यामध्ये टाकल्यानंतर एस्पेशली आपण इंडियन स्पायसेस हॅज अ टिपिकल स्मेल. आपल्या स्पायसेसला टिपिकल स्मेल आहे विच इज अट्रॅक्टेड बाय द रॅट्स. ओके. आणि त्या शिल्लक राहिलेल्या जेवणामुळे किंवा मसाल्यामुळे किंवा भाजीमुळे रॅट येतात आणि ते उरलेलं मटेरियल खातात. पण जाताना ते बऱ्याच वेळा सोफिस्टिकेटेड इक्विपमेंटच्या इलेक्ट्रॉनिक वायर हे कट करून जातात. अशा प्रकारे बरेच इक्विपमेंट डॅमेज झालेले आहेत. आमच्या लॅबमध्ये सुद्धा अशा केसेस झालेल्या आहेत. तर माझी सर्वांना विनंती आहे की जेव्हा तुम्ही लॅबमध्ये जेवता, जे काही तुमचं लेफ्ट ओव्हर असेल, फूड, इटेबल्स, फ्रूट स्किन्स, व्हॉट एव्हर इट इज, यू टेक विथ यू because it is your responsibility to dispose of. Don't hand over that responsibility on somebody's shoulders. Don't throw any unused food or the leftover food into the dustbin. आणि जेव्हा तुम्ही रेफ्रिजरेटर वापरता अशा प्रकारचे नोटिसेस वरती लिहा. नो फूड इज अलाउड इन टू दिस रेफ्रिजरेटर. ओके. नो सॉफ्ट ड्रिंक्स, नो कोल्ड ड्रिंक्स. ओके. नो नथिंग इज अलाउड इन टू द लॅबोरेटरी अँड दिस रेफ्रिजरेटर शुड बी लॅबोरेटरी सेफ. आता बरेच लोक विचारतात की लॅबोरेटरी सेफ रेफ्रिजरेटर म्हणजे काय. ओके. बऱ्याच वेळा आपण काय करतो, आपण घरी जो रेफ्रिजरेटर वापरतो तोच रेफ्रिजरेटर आपण लॅबमध्ये वापरतो. ते चुकीचं आहे. तो रेफ्रिजरेटर लॅबमध्ये अलाउड नाही. लॅबोरेटरी सेफ रेफ्रिजरेटर म्हणजे काय, ज्याच्यामध्ये कुलिंग चेंबर हा सेपरेट असतो आणि तुमची मशीन कॉम्प्रेसर हा सेपरेट माउंट केलेला असतो. ओके. त्याच्यामुळे काय होतं की जेव्हा जर इलेक्ट्रिकल काही कनेक्शन मध्ये स्पार्क झाला, काही स्पॉट हे झालं, व्होल्टेज अप डाऊन झालं तर तुमचा फ्रीज डॅमेज होत नाही. फ्रीज डॅमेज झाला की तुमच्या केमिकलला फायर होते आणि ह्या गोष्टीमुळे बरेच ऍक्सिडेंट झालेले आहेत. त्याच्यासाठी शक्यतो लॅबोरेटरी सेफ रेफ्रिजरेटर्स जे मार्केटमध्ये अवेलेबल आहेत ते तुम्ही वापरा लॅब पर्पजसाठी. त्याच्यामध्ये कुलिंग चेंबर हा सेपरेट असतो आणि कॉम्प्रेसर हा सेपरेट असतो. That is the difference between our household refrigerator and the laboratory safe refrigerator. So this picture I have shown here, the celebration of the pizza party into the laboratory. Please avoid such practices. अशा प्रकारचे सेलिब्रेशन्स लॅब मध्ये करू नका. तुम्ही लॅबच्या बाहेर जा, हॉटेलमध्ये जा, रेस्टॉरंटमध्ये जा, सेलिब्रेट करा. You do throw the leftover there only and come with the fresh food into the lab. अशा प्रकारचे लेफ्टओव्हर्स लॅबमध्ये टाकल्यामुळे बरेचसे ऍक्सिडेंट झालेले आहेत, बरेचसे इक्विपमेंट डॅमेज झालेले आहेत. आता मी येतोय हाऊसकीपिंग मध्ये. आपलं हाऊसकीपिंग म्हणजे आपण घरी हाऊसकीपिंग कशी करतो तसं लॅबमध्ये हाऊसकीपिंग पाहिजे. हे तुम्हाला मी मुद्दाम पोस्टर्स दाखवलेले आहेत. ही लॅबोरेटरी सोफिस्टिकेटेड लॅबोरेटरी आहे आणि याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर they have put all the bottles, chemicals, equipments, everything on the table. So there is no place, okay, to work. Don't create such situation. Okay. Work area should not be cluttered. आणि दुसरं म्हणजे जेव्हा तुम्ही असे सिरिंजेस वापरता किंवा ड्रॉपर्स वापरता किंवा अडॅप्टर्स वापरता, they should be properly clean and after the use it should be properly stored and properly disposed of. त्यानंतर each and every chemical in the lab should be labeled. आता मला बरेचसे लोक विचारतात की लेबलिंग म्हणजे काय, त्याच्यामध्ये काय असं स्पेशल आहे लेबलिंग मध्ये. बऱ्याच वेळा आपण काय करतो, फेल्ट पेन वापरतो. फेल्ट पेन जे मार्केटमध्ये अवेलेबल असतात वेगवेगळ्या कलरचे ते आणतो आणि त्यांनी आपण लेबलिंग करतो. ते लेबल केल्यानंतर एक 3 ते 4 महिन्यामध्ये लेबल डिसअपिअर होतो. because that is the tendency of that ink. तर अशा प्रकारचे पेन्स तुम्ही वापरू नका. तर स्टँडर्ड लेबलिंग सिस्टीम म्हणजे काय, युअर लेबल शुड बी प्रिंटेड or written in English capital letters only and that is also with the black ink. जर तुम्ही फेल्ट पेन वापरत असाल तर फेल्ट पेनने जर लेबल लिहिलं तर त्याच्यावरती तुम्ही सेलोफेन टेप हा लावला पाहिजे. ओके. तर तुमचं लेबल सेफ राहील. जर तुम्ही सेलोफेन टेप लावला नाही तर विदिन 1 month or maybe 20 or 15 days the label will totally disappear because that ink has that tendency. आणि मग तुम्ही त्या बॉटलच्या केमिकलचा स्मेल घ्याल, त्याच्यानंतर जजमेंट बाकी काय आणि त्याच्यावरून तुम्ही गेस कराल की ओ दिस इज अ क्लोरोफॉर्म, दिस इज अ कार्बन टेट्राक्लोराइड. सो डोंट गो बाय सच टाइप ऑफ डिसिजन्स. ओके. फॉलो द प्रॉपर लेबलिंग सिस्टम.
आणि अशा प्रकारची लेबलिंग सिस्टम ही लॅबमध्ये अलाउड नाही. 95% ETOH हे तुम्हाला माहिती आहे, पण लॅब अटेंडंटला काय माहिती आहे व्हॉट इज ETOH आणि व्हॉट इज 95%. तर हे लेबल तुम्ही फुल ह्याच्यामध्ये लिहिलं पाहिजे. इथाइल अल्कोहोल किंवा इथेनॉल आणि इंटू ब्रॅकेट मध्ये लिहिलं पाहिजे व्हॉट इज द कॉन्सन्ट्रेशन, दॅट इज 95%. If it is 70%, write into bracket 70%. But don't follow such type of short forms for preparing the labels. Label बनवताना हे इंग्लिश कॅपिटल लेटर्स विथ ब्लॅक इंक मध्येच तयार करायचं. ओके. आणि जर कॉन्सन्ट्रेशन लिहायचं असेल तर त्या कॉन्सन्ट्रेशन तुम्ही ब्रॅकेट मध्ये लिहा. त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही लॅबमध्ये काम करता, these are the two enemies. Okay, these two enemies, they should not be there with them. Okay, what is the enemy? First is the burner, that is the flame, and flammable chemical. Any flammable chemical don't keep near to the burner. If you are using the burner, no flammable liquid should be there. Okay, it should be out of the fume hood. Okay, आणि हे दोन ठेवल्यामुळे बरेचसे ऍक्सिडेंट, बरेचसे फायर झालेले आहेत, बऱ्याचशा केसेस आहेत. आता हे इम्पॉर्टंट मी सांगणार आहे तुम्हाला, इमर्जन्सी इन्फॉर्मेशन कार्ड. जेव्हा तुमच्याकडे नॅक ऑडिट लोक येतात तेव्हा लॅबमध्ये जेव्हा ते विकलं जातात तेव्हा तुमच्या लॅबवरती काहीही लिहिलेलं नसतं. लॅबच्या डोअरवरती किंवा अशी इन्फॉर्मेशन कुठेही नसते की ह्या लॅबचा इन्चार्ज कोण आहे, हु इज द इन्चार्ज ऑफ दिस लॅबोरेटरी, त्याचा मोबाईल नंबर काय आहे, या लॅबमध्ये कोण लोक काम करतात. ओके, ते लोक काम करतात त्यांचे मोबाईल नंबर्स, आणि कशा प्रकारचे तुम्ही केमिकल लॅबमध्ये वापरता. समजा बेन्झिन वापरत असाल तर इथे कार्सिनोजेनिक, काही टॉक्सिक मटेरियल्स, इतर वापरत असाल तर फ्लॅमेबल लिक्विड्स. ओके, अशा प्रकारची माहिती ह्या शीटमध्ये दिली पाहिजे. अशा प्रकारचं लेबल हे प्रत्येक लॅबच्या डोअर वरती असायला पाहिजे. तुम्ही मला विचाराल की हे कशासाठी पाहिजे, तर ह्याचा फायदा एवढाच आहे, जेव्हा मी लॅबमध्ये एखादी आग लागलेली पाहतो किंवा एखादा ऍक्सिडेंट झालेला पाहतो आणि लॅब बंद असते रात्रीच्या वेळेस, तेव्हा अटेंडंट जो बाहेरचा असतो तो अटेंडंट कोणाला कॉल करेल, तर त्यावेळेस तो पहिला कॉल करेल तो लॅबचा जो इन्चार्ज आहे त्याला कॉल करेल. बिकॉज आता प्रत्येकाकडे मोबाईल आहेत. ओके, आता कम्युनिकेशन इज व्हेरी व्हेरी इझी. When I was doing PhD, there was no mobile, there was no lab telephone, landline telephone. There may be hardly 1 or 2 landline numbers. Okay, but now it is very very easy to contact each and every person within a fraction of second. You can contact. तर ह्याचा फायदा काय, जेव्हा लॅबमध्ये ऍक्सिडेंट होतो तेव्हा जो कोण अटेंडंट किंवा सेक्युरिटी असेल तो तुम्हाला कॉल करेल, पहिल्या व्यक्तीला, सायंटिस्ट इन्चार्ज. जर तो अवेलेबल नसेल तर तो दुसऱ्या व्यक्तीला फोन करेल, जर तो पण अवेलेबल नसेल तिसऱ्या. तर याचा फायदा एवढाच आहे की तुमची लॅब पूर्ण बर्न होण्यापासून वाचू शकेल आणि तो ऍक्सिडेंट किंवा फायर हा वेळेला स्टॉप केला जाईल. नंतर मी येणार आहे लेबलिंग सिस्टम बद्दल. आपल्याला बऱ्याच वेळा हे लेबल्स माहीत नसतात. ओके, कुठले कोणते सायन्स आहेत हे लॅबमध्ये नसतात, आणि बऱ्याच वेळा जेव्हा नॅकची कमिटी येते तेव्हा ते विचारतात की तुमचा सेफ्टी शॉवर कुठे आहे. पहिली गोष्ट तर सेफ्टी शॉवर नसतो. जर सेफ्टी शॉवर असेल तर तो वर्किंग मध्ये नसतो, आणि असेल तर तो फक्त ज्यांनी इन्स्टॉल केलाय त्यालाच माहित असतो. ओके, तर अशा प्रकारची कंडिशन क्रिएट करू नका. जर शॉवर इन्स्टॉल केलेला असेल तर अशा प्रकारचं साईन तिथं पाहिजे. तुमच्या मेन डोअरला एंट्रीला माहित पाहिजे की व्हेअर इज द सेफ्टी शॉवर लोकेटेड, व्हॉट इज द लोकेशन. जर फायर एक्सटिंग्विशर असेल तर त्याचं लोकेशन कुठं आहे आणि तो सर्व्हिस केलेला आहे का. बऱ्याच वेळा असं झालेलं आहे की जेव्हा आग लागते, फायर होतो, केमिकल फायर होतो, तेव्हा एकही सेफ्टी इक्विपमेंट चालत नाही. फॉर एक्झाम्पल फायर एक्सटिंग्विशर, कारण ते सांगतात की हा फायर एक्सटिंग्विशर आम्ही घेतलेला आहे, मागच्या वेळेस आमच्या कॉलेजमध्ये जेव्हा नॅकचं ऑडिट होतं तेव्हा आम्ही हा घेतला होता, पण त्यानंतर त्यांनी त्याचं सर्व्हिस पण केलं नाही, त्याच्यातलं केमिकल पण चेंज केलं नाही. ते हॅव लिस्ट बॉदर्ड. आणि जेव्हा आग लागते तेव्हा जरी इक्विपमेंट असेल, नथिंग वर्क्स अँड द होल लॅब बर्न्स अँड देअर विल बी मेजर ऍक्सिडेंट्स. फर्स्ट एड बॉक्स हा प्रत्येक लॅबमध्ये असायला पाहिजे. फर्स्ट एड बॉक्सची किती किंमत आहे, जास्तीत जास्त 150 रुपये. पण त्यामध्ये जे केमिकल्स असतात ते वेळची वेळेला एक्सपायर झाल्यानंतर चेंज केले पाहिजेत. आम्ही जेव्हा राऊंडला जातो तेव्हा पाहतो तेव्हा असं दिसून येतं की ते सांगतात की मागच्या वेळेस स्नॅकचा जेव्हा आमची व्हिजिट झाली त्यावेळेस आम्ही हा फर्स्ट एड बॉक्स परचेस केला होता. त्यानंतर
त्यांनी त्यामध्ये केमिकल चेंज केले नाही किंवा त्याबद्दल कोणतीही ऍक्शन घेतली नाही. आय वॉश हा लॅबमध्ये, प्रत्येक लॅबमध्ये एका वॉश बेसिनवर एक तरी आय वॉश हा तुम्ही इन्स्टॉल केला पाहिजे. आणि ह्याची किंमत किती आहे? जास्तीत जास्त 150 रुपये. आता प्लास्टिकचे आय वॉश मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. तर आय वॉश जर तुम्ही इन्स्टॉल केला तर दॅट विल सेव्ह युअर बोथ द आईज. ओके, फर्स्ट ऑफ ऑल युअर सेफ्टी गॉगल इज इम्पॉर्टंट, देन आय वॉश इज इम्पॉर्टंट. त्याच्यानंतर गॅस सिलेंडर जर तुम्ही वापरत असेल तर अशा प्रकारचं साईन तुम्ही लावलं पाहिजे. आणि गॅस सिलेंडर हे लॅबमध्ये अलाउड नाही. तर गॅस सिलेंडर हा लॅबच्या बाहेर इन्स्टॉल केला पाहिजे आणि तुमच्या लॅबमध्ये गॅसचं कनेक्शन हे थ्रू पायपिंगनी घेतलं पाहिजे. ओके, जर तुम्ही हायड्रोजन, नायट्रोजन, हेलियम वेगवेगळ्या प्रकारचे गॅस वापरत असाल. देन इलेक्ट्रिकल कनेक्शन्स, जिथे जिथे इलेक्ट्रिकल कनेक्शन आहे अशा प्रकारचं साईन पाहिजे. त्यानंतर डोंट टच. जर एखादं इक्विपमेंट असेल आणि जर त्यापासून तुम्हाला काही हार्म्स असेल आणि जर तो कोणी टच केला तर त्यापासून काही तर हार्मलेस होणार असेल, ओके, तर ते तुम्हाला अशा प्रकारचं साईन तिथं लावलं पाहिजे. आणि फ्लॅमेबल्स, जर तुम्ही फ्लॅमेबल लिक्विड्स वापरत असाल तर अशा प्रकारचं सायनेज त्या बॉटलवरती असायला पाहिजे. त्याच्यानंतर नोटीस फॉर ऑथराइज पर्सनल, तिथं काही ठिकाणी रेस्ट्रिक्टेड एंट्री असते, स्पेशली द टिश्यू कल्चर लॅब, ॲनिमल हाऊस, अशा प्रकारचे स्टिकर लावले पाहिजे. त्यानंतर बायोहॅझार्डस मटेरियल जर तुम्ही वापरत असाल तर अशा प्रकारचं बायोहॅझार्डस साईन हे पाहिजे. त्याच्यानंतर शार्प्स, जेव्हा तुम्ही लॅबमध्ये ड्रॉपर्स वापरता, पिपेट्स वापरता, ग्लासवेअर वापरता, जे काही ग्लासवेअर, ब्रोकन ग्लासवेअर असेल ते तुम्ही अशा प्रकारच्या बॉक्समध्ये कलेक्ट केलं पाहिजे. आणि नो फूड. आणि आजच्या व्याख्यानापासून एवढंच शिका की लॅबमध्ये मी कधीही जेवण करणार नाही, ब्रेकफास्ट करणार नाही, पार्टी सेलिब्रेट करणार नाही. आय विल नॉट यूज एनी टाईप ऑफ व्हिटेबल्स इन टू द लॅबोरेटरी. ओके, मी बाहेर जाईल कॉमन प्लेसमध्ये, तिथं मी ब्रेकफास्ट करेल, लंच करेल आणि त्यानंतर माझे जे लेफ्ट ओव्हर असेल ते लेफ्ट ओव्हर मी माझ्या बरोबर कॅरी करेल आणि मी घरी जाऊन डिस्पोज ऑफ करेल किंवा आय विल डिस्पोज ऑफ ॲट द प्रॉपर प्लेसेस. पण जेवण केल्यानंतर जे काय लेफ्ट ओव्हर असतील ते कधीही तुम्ही कचऱ्याच्या डब्यामध्ये टाकू नका. तर टाकल्यानंतर आपण इंडियन स्पायसेस एस्पेशली हॅज अ टिपिकल स्मेल. ओके, the rats get attracted with the smell and most of the equipments have damaged because of the such silly mistake. Okay, so don't do that mistake. नंतर मी लेबलिंग सिस्टम बद्दल बोलणार आहे. लेबलिंग सिस्टम अशा प्रकारचे आता बॉटल्स येतात, त्यामध्ये कलर कोडिंग असते. 4 प्रकारचे कलर असतात, एक कलरलेस, येलो, रेड अँड ब्ल्यू. तर व्हॉट इज मीन बाय कलरलेस? मीन्स इट हॅज ए स्पेसिफिक हजार्ड. ओके, येलो म्हणजे काय? रिॲक्टिव्हिटी. व्हॉट इज द रिॲक्टिव्हिटी ऑफ दिस मटेरियल? अँड फायर हजार्ड मीन्स रेड, ब्ल्यू मीन्स हेल्थ हजार्ड. आणि हे नंबर काय असतात? 0 मीन्स इट हॅज अ लिस्ट रिॲक्टिव्हिटी, सर्वात याला रिॲक्टिव्हिटी कमी आहे, असं जर 0 असेल तर. 3 म्हणजे हे मॅक्झिमम फायर हजार्ड आहे. ओके, इट इज हायली फ्लॅमेबल मटेरियल. ओके, आणि 2 म्हणजे इट इज अ मीडियम हेल्थ हजार्ड. अशा प्रकारची नंबरिंग सिस्टम येते. तर तुम्ही त्याची माहिती वाचायच्या अगोदर सुद्धा तुम्हाला लेबल वरून आणि त्याच्या कलर कडून तुम्ही समजू शकता की व्हॉट इज द नेचर ऑफ दिस केमिकल विच आय एम गोइंग टू यूज. आणि जे तुम्ही केमिकल वापरणार आहेत त्या केमिकल बद्दल माहिती अगोदर वाचा आणि नंतर केमिकलच्या बॉटलला टच करा. हे सेम थिंग आय हॅव शोन हिअर इन द बिगर पिक्चर. ओके, ब्ल्यू मीन्स हेल्थ हजार्ड, रेड इज अ फायर हजार्ड, येलो इज अ रिॲक्टिव्हिटी हजार्ड. त्यानंतर इफ यू आर युजिंग टॉक्सिक केमिकल्स, तुम्ही काही टॉक्सिक मटेरियल्स वापरत असताल एस्पेशली फॉर बायोलॉजिकल एजंट्स. ओके, जर बायोलॉजिकल एजंट एस्पेशली टिश्यू कल्चर लॅब्स किंवा अदर लॅब्स तुम्ही जर वापरत असाल तर त्याच्यासाठी अशा प्रकारचे साईन असतात. ओके, फॉर टॉक्सिसिटी, देन फ्लॅमेबिलिटी, देन रिॲक्टिव्हिटी, देन करजिव्हनेस, देन अनस्टेबल, रेडिओ अँड क्लीनअप प्रोसिजर. अशा प्रकारचं साईन आहे, म्हणजे तुम्हाला ते व्यवस्थित क्लीनअप प्रोसिजर फॉलो केली पाहिजे. यू शुड बी अटेंटिव्ह फॉर दॅट. ओके, अशा प्रकारचं आहे म्हणजे इट इज हायली फ्लॅमेबल मटेरियल. ओके, it is highly toxic material. Such type of sign means this is highly toxic material. This type of sign means is highly radioactive incompatible material. त्याच्यानंतर तुम्हाला ही माहिती कुठून मिळेल?
या केमिकल बद्दल मी जे तुम्हाला सांगितलं की प्रत्येक केमिकलला हजार्डस नेचर असतं, केमिकल नेचर बिहेवियर काहीतरी वेगळं असतं. ती माहिती तुम्ही कुठून शोधाल? इफ यू गो टू द गुगल अँड राईट मर्क इंडेक्स अँड राईट द नेम ऑफ द केमिकल, or go to the Aldrich catalog, or go to the prudent practices in the laboratory, or go to the SAC's dangerous properties of industrial material. अशा प्रकारचे डिफरंट वेबसाइट्स आहेत. त्या वेबसाइट्स वरती तुम्ही केमिकलचं नाव लिहिल्यानंतर तुम्हाला त्या केमिकल बद्दल पूर्ण माहिती मिळेल. ती माहिती वाचल्यानंतरच तुम्ही त्या केमिकलची बॉटल ओपन करा आणि ते केमिकल यूज करा. जोपर्यंत तुम्हाला त्या केमिकलचं नेचर माहीत होत नाही, त्याचे हजार्डस नेचर, हजार्डस आहे की नॉन हजार्डस आहे, किती करोजीव आहे का पॉइझनस आहे, ते वाचल्याशिवाय, माहिती वाचल्याशिवाय तुम्ही त्या बॉटलला टच करू नका. तर इम्पॉर्टंट म्हणजे लॅबोरेटरी वेस्ट. बऱ्याच वेळा आपण लॅबोरेटरीमध्ये काम करतो, ओके, बरेचसे केमिकल वेस्ट जनरेट करतो, पण आपण काय करतो, वेस्ट हे सिंक मध्ये टाकून देतो. सिंक मध्ये टाकतो, ते सॉइल मध्ये जातं आणि नंतर आपली सॉइल कंटॅमिनेट होते, नंतर आपलं वॉटर कंटॅमिनेट होतं आणि म्हणून आपल्याला मिनरल वॉटर प्यायला लागतं. ओके, तर आपण ह्याला कोण रेस्पॉन्सिबल आहे? वी आर द पीपल हु आर रेस्पॉन्सिबल फॉर स्पॉइलिंग द क्वालिटी ऑफ द वॉटर. ओके, जर तुम्ही केमिकल हे सिंक मध्ये टाकलं नाही, जर ते सेपरेट स्टोअर केलं आणि सेपरेट डिस्पोज ऑफ केलं, तर तुमची सॉइल कंटॅमिनेट होणार नाही, तुमचं वॉटर कंटॅमिनेट होणार नाही, and there will not be need of drinking the mineral water now, which is the need of today. Who is responsible for this? We are responsible because we are not following the safety rules and regulations. लॅब मध्ये काम करतो, जे वेस्ट असेल, जे फिल्ट्रेट असेल, तो आपण डायरेक्टली withdraw into the sink, and the nature should take care of that. That is our tendency. So please, from today's lecture, you see that whatever the waste you have generated in the lab, जे काय मी वेस्ट तयार करेल लॅब मध्ये, जे काय माझा फिल्ट्रेट असेल, तो मी सेपरेटली स्टोअर करेल. ओके, 2 ड्रम लॅब मध्ये ठेवल, एकामध्ये लिहिल मी क्लोरिनेटेड सॉल्व्हंट आणि एकामध्ये लिहिल मी नॉन क्लोरिनेटेड सॉल्व्हंट. ओके, नॉन क्लोरिनेटेड सॉल्व्हंट मध्ये मी नॉन क्लोरिनेटेड सॉल्व्हंट टाकेल, क्लोरिनेटेड मध्ये क्लोरिनेटेड, आणि तुम्हाला बाहेरच्या एजन्सी येतात आणि ते दोन्ही ड्रम घेऊन जातात आणि ते डिस्पोज ऑफ करतात. त्यांना माहिती आहे त्याची प्रोसिजर की कसे डिस्पोज करायचं. ओके, जेव्हा तुम्ही वेस्ट कलेक्ट करता तेव्हा अशा प्रकारचे कंटेनर वापरा. ओके, दिस इज अ प्रायमरी कंटेनर, दिस इज अ सेकंडरी कंटेनर. जर मी ग्लास बॉटल मध्ये स्टोअर करत असेल तर बॉटल फुटण्याची भीती असते, म्हणून मी प्लास्टिकचा सेकंडरी कंटेनर यूज करेल, कारण जर बॉटल ब्रेक झाली, क्रॅक पडला किंवा केमिकल बाहेर आलं तर हे याच्यामध्ये स्पिल होईल. ओके, आणि जेव्हा मी बॉटलमध्ये टाकत असेल तेव्हा फनेल वापरेल, फनेलच्या नंतर ठेवल, आणि जेव्हा मी काम झाल्यानंतर ही बॉटल बंद करेल. आणि अशा प्रकारचं मी टॅग लावल त्याच्यावरती, की टॅग हा काय सांगतो की हा लॅब नंबर किती आहे, हा कोण व्यक्ती आहे, ज्या व्यक्तीने याच्यामध्ये सॉल्व्हंट टाकलेलं आहे, आणि व्हॉट इज द नेचर ऑफ द केमिकल. ओके, ह्या शीट वरती आपण हे असं लिहिलं पाहिजे. हजार्डस वेस्ट जेव्हा आपण जनरेट करतो ते प्रॉपरली आयडेंटिफाय करा, प्रॉपरली लेबल करा, प्रॉपरली स्टोअर करा आणि ट्रान्सपोर्ट करा. बाहेरचे लोक येऊन ते घेऊन जातील आणि ते डिस्पोज ऑफ करतील. डोंट डू ऑन युअर ओन. ओके, दॅट इज नॉट युअर जॉब. देअर आर आउटसाइड पार्टीज who will come to your college, who will come to your university, come to your department. They will collect the waste and they will dispose of by following the standard operating procedure. आणि जेव्हा आपण सॉल्व्हंट कलेक्ट करतो तेव्हा बऱ्याच वेळा आपण अशी मिस्टेक्स करतो. हा फ्यूम हुड आहे, फ्यूम हुड मध्ये मी प्रायमरी कंटेनर ठेवलेला आहे, प्रायमरी मध्ये सेकंडरी कंटेनर आहे, पण मी बॉटल मध्ये जेव्हा सॉल्व्हंट टाकतो तेव्हा हा फनेल वापरतो, पण मी हा बॉटल माझं काम झाल्यानंतर कधीच बंद नाही करत, कारण मला माहिती आहे की मी परत 1 तासाने किंवा 2 तासाने येणार आहे आणि परत त्याच्यामध्ये वेस्ट सॉल्व्हंट टाकणार आहे. तर अशा प्रकारची सिच्युएशन तुम्ही जर क्रिएट केली आणि जर उन्हाळ्यामध्ये टेम्परेचर 45+ असेल, लाईक प्लेस लाईक भंडारा, देन जर तुम्ही ह्याच्यामध्ये लो बॉइलिंग सॉल्व्हंट टाकत असाल लाईक इथर और एनी अदर सॉल्व्हंट, that will be totally evaporated within half an hour, and that's all the fumes will be spread into the lab. ओके, तर अशा प्रकारची सिच्युएशन क्रिएट करू नका. जेव्हा जेव्हा वेस्ट तुम्ही कलेक्ट कराल, वन्स द वर्क इज डन, जेव्हा तुमचं काम झालेलं असेल तेव्हा मी बॉटल हे बंद केली पाहिजे. ओके, त्यानंतर
नेव्हर ओव्हरफिल द कंटेनर्स. आपण बऱ्याच वेळा काय करतो, वेस्ट कंटेनर लॅब मध्ये ठेवलेला असतो, पण बऱ्याच वेळा आपण ओव्हरफिल करतो, म्हणजे बियॉन्ड इट्स कॅपॅसिटी. ती एक प्रोसिजर झाली. आणि दुसरी प्रोसिजर, आपण नेहमी बॉटल ओपन ठेवतो, कारण मी नेक्स्ट टाइम जेव्हा सॉल्व्हंट टाकेल तेव्हा मी त्याचं झाकण काढण्याचा मी त्रास का घेऊ परत. ओके, ह्या छोट्या छोट्या मिस्टेक्समुळे बरेचसे मोठे मोठे ऍक्सिडेंट झालेले आहेत. तर अशा प्रकारची सिच्युएशन क्रिएट करू नका, कारण मी जेव्हा नेक्स्ट टाइम सॉल्व्हंट टाकेल तेव्हा मी बॉटल बंद करून जाईल आणि परत जेव्हा येईल तेव्हा बॉटल ओपन करेल, सॉल्व्हंट टाकेल आणि माझं काम झाल्यानंतर कंटेनर हा बंद करेल. हे अशा प्रकारचे पिक्चर्स मी लॅबमधूनच घेतलेले आहेत. आणि याच्यामुळे बरेचसे केमिकल फ्युम्स लॅबमध्ये पसरतात आणि बराचसा नॉसियस स्मेल येतो. बऱ्याच वेळा लॅब आपल्याला व्हॅकेट करायला लागते, बऱ्याच वेळा आग लागते. असे बरेचसे ऍक्सिडेंट झालेले आहेत. SOP, जेव्हा मी हजार्डस मटेरियल वापरत असेल तर त्यासाठी तुम्ही स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर ही प्रिपेअर केली पाहिजे. तर बऱ्याच लोकांना स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर हे काय असतं हेच माहित नाही. ओके, मी जेव्हा जेव्हा विचारतो ते म्हणतात की सर वी डोंट नो व्हॉट इज SOP. SOP इज फॉर एव्हरीथिंग. इफ यू वॉन्ट टू ड्राईव्ह द व्हेकल देर इज अ स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर. जेव्हा तुम्ही कार घेता तेव्हा तिथे एक चार्ट लावलेला असतो. हाऊ टू स्टार्ट द व्हेकल, हाऊ टू चेंज द गिअर, हाऊ टू पुट अप द व्हेकल, हाऊ टू स्टॉप द व्हेकल. याला स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर. सिमिलरली फॉर केमिकल्स, जेव्हा मी केमिकल एखादं वापरत असेल तेव्हा केमिकल जर हजार्डस असेल तर मी अशा प्रकारचं स्टँडर्ड फॉर्मॅटमध्ये माहिती लिहिली पाहिजे. केमिकलचं नाव काय, लॅबोरेटरी कोणती आहे, युजर नेम कोण आहे, हु इज लॅब इन्चार्ज, आणि what type of hazard it is. Okay, you can now identify easily from your mobile also. You put the benzene, it will tell you what type of hazard it is. आणि समजा मी हे वापरत असेल तर what type of personal protective equipment मी कोणता वापरायला पाहिजे, इंजिनिअरिंग व्हेंटिलेशन कसे पाहिजे, जर स्मेल आला काय झालं तर स्पेशल हँडलिंग कसं केलं पाहिजे, हे सर्व प्रिपेअर करा तुम्ही केमिकल यूज करायच्या अगोदर. आणि ते तुमच्या सुपरवायझरला दाखवा, सुपरवायझर कडून अप्रूव्ह करून घ्या. And there should be a safety committee for each department, each college. Okay, and most of the times we have seen that colleges, they don't have the safety committee, so there is no, so they don't follow the proper safety culture. So from the today's lecture, I hope your HOD principal will take care of that. They will start appointing a safety committee for the college. Safety committee will have a convener. It will consist of 3 to 4 members, and they will define their jobs and the responsibilities, and they will be responsible for such type of activities. Okay? In any case, don't go by the judgment, over judgment. No mixing of chemicals without knowing them. बऱ्याच वेळा आपण काय करतो, दोन केमिकल सारखे दिसतात, कलरलेस आहेत, कलरलेस लिक्विड्स आहेत, स्मेल घेतो, आपल्याला सारखे वाटतात आणि आपण मिक्स करतो आणि एक्सप्लोजन होतं. अशा प्रकारची सिच्युएशन क्रिएट करू नका. नो केमिकल्स टू बी डिस्चार्ज फ्रॉम. आजच्या लेक्चर पासून तुम्ही, मला वाटतं एक लेसन घ्याल की आजपासून मी एक ड्रॉप ही केमिकल सिंक मध्ये टाकणार नाही. मी जे काही केमिकल वापरेल ते ड्रम मध्ये स्टोअर करेल आणि प्रॉपरली आय विल आयदर रिसायकल ऑर डिस्पोज ऑफ. पण मी एकही ड्रॉप, नो केमिकल टू बी डिस्चार्ज इन टू द ड्रेन. सिंक मध्ये एक ड्रॉप ही केमिकल आजपासून टाकणार नाही, अशी मी शपथ, तुम्ही सर्वांनी शपथ घ्याल अशी मी आशा करतो. जर तुम्ही व्हॅक्युम पंप वापरत असाल तर अशा प्रकारचे व्हॅक्युम पंप आता अवेलेबल आहेत, त्याच्यामध्ये मोटार आणि ज्याच्यामध्ये व्हॅक्युम असेंब्ली ही कनेक्टेड आहे. व्हेरी कॉम्पॅक्ट सिस्टम. ओके, पण मी जेव्हा PhD करत होतो तेव्हा अशा प्रकारचे पंप नव्हते, ते वेगळ्या प्रकारचे पंप होते, ते मी दाखवतो तुम्हाला. पण हे पूर्ण पंप हे सोफिस्टिकेटेड आहेत. जरी सोफिस्टिकेटेड असेल, जेव्हा तुम्ही हे ऑपरेशन यूज करता, एखादं डिस्टिलेशन करता, तेव्हा करोजिव्ह फ्युम्स या पंपामध्ये येण्याची शक्यता असते. त्यासाठी तेव्हा तुम्ही ट्रॅप्स वापरले पाहिजे. ट्रॅप्स हे प्रॉपर कूल केले पाहिजेत आईस किंवा लिक्विड नायट्रोजननी, ते जेणेकरून तुमच्या करोजिव्ह वेपर्स या पंपामध्ये येणार नाही. जर तुम्ही ट्रॅप्स वापरले नाही तर जे तुम्ही सॉल्व्हंट काढाल ते सॉल्व्हंट पूर्ण पंपामध्ये येईल, पंप खराब करून टाकेल आणि पंपातून बाहेर नंतर पडेल आणि पूर्ण लॅबमध्ये स्मेल करेल. ओके, तर ह्या प्रिकॉशन ह्या पंप वापरताना घेतल्या पाहिजेत. बऱ्याच वेळा आपण जेव्हा पंप वापरतो तेव्हा आपण पंपासाठी ऑइल वापरायला लागतं, जेणेकरून चांगला व्हॅक्यूम येतो. जर पंपामध्ये केमिकल्स वेपर्स गेल्या आणि ऑइल जर कंटॅमिनेट झालं तर तुम्हाला प्रॉपर व्हॅक्यूम येत नाही.
मग अशा वेळेस आपण काय करतो, अशा वेळेस आपण पंपाचं ऑइल चेंज करतो आणि ते ऑइल चेंज केलेलं ऑइल विच इज कंटॅमिनेटेड विथ केमिकल्स that we put into the such type of plastic containers. And here plastic containers, they are not good for storing such type of chemical polluted oil. आणि बऱ्याच वेळा मग काय होतं, हे ड्रम फुटतो आणि अशा प्रकारचं ऑइल जमिनीवर येतं आणि बरेचसे स्लिपेजचे ऍक्सिडेंट हे रेकॉर्डेड आहेत. तर अशा प्रकारच्या मिस्टेक करू नका. जेव्हा तुम्ही ऑइल चेंज करता ते प्रॉपर कंटेनर मध्ये कलेक्ट करा आणि डिस्पोज ऑफ करून टाका. हे व्हॅक्युएस्टॅट आहे, जेणेकरून आपण पंपाचा व्हॅक्यूम मोजतो. पण आता जेव्हा मी पीएचडी करत होतो तेव्हा अशा प्रकारचे व्हॅक्युएस्टॅट होते ज्याच्यामध्ये मर्क्युरी वापरला जातो. पण आता मित्रांनो, मर्क्युरी हा टोटली बॅन आहे. इव्हन मर्क्युरी थर्मामीटर्स आर टोटली बॅन. इफ यू आर युझिंग द मर्क्युरी थर्मामीटर्स इन टू द लॅब, देन इन द NAC ऑडिट they will ask you the question, okay, why you have not switched over from mercury to the alcohol thermometers. If you are still using mercury thermometers, then take the precaution that all the thermometers should be replaced with the alcohol thermometers. Mercury is highly hazardous material. If you read the material safety data sheet of mercury, then you will realize how dangerous is the mercury. मी जेव्हा पीएचडी करत होतो तेव्हा अशा प्रकारचे पंप होते ज्याच्यामध्ये मोटार आणि व्हॅक्यूम सक्शन असेंब्ली हे कन्व्हेअर बेल्टनी कनेक्ट केले होते. आणि हा कन्व्हेअर बेल्ट जेव्हा पंप चालू करतो तेव्हा हा कन्व्हेअर बेल्ट हा ओपन असतो आणि ओपन असल्यामुळे इफ द लेडीज हु आर वेअरिंग द सारीज अँड दे आर वर्किंग नियर टू द व्हॅक्यूम पंप, बरेचसे ऍक्सिडेंट झालेले आहेत, बरेचसे साड्या पंपामध्ये गेलेल्या आहेत आणि बरेच वेळा हेल्थ हॅझार्डचे ऍक्सिडेंट झालेले आहेत. हे रोटावेपर आहे. जेव्हा मला एखादा सॅम्पल मी आयसोलेट करायचं आहे, एखादा कंपाऊंड मला आयसोलेट करायचं आहे त्याच्यामधून, जेणेकरून 10% कंपाऊंड आहे त्याच्यामध्ये आणि व्हॉल्यूम आहे अबाउट 200 ml, मला सॉल्व्हंट काढायचं आहे. जेव्हा तो सॉल्व्हंट काढायचं असेल तेव्हा अशा प्रकारची असेंब्ली आता अवेलेबल आहे, त्याला रोटावेपर म्हणतात. तर याचा फायदा काय, तुम्ही फ्लास्क कनेक्ट करू शकता, खाली तो वॉटर बाथ मध्ये हीट करू शकता, हीट केल्यानंतर तुम्ही व्हॅक्यूम अप्लाय करू शकता आणि जो तुमचा सॉल्व्हंट असेल तो प्रॉपर कूल केल्यानंतर इथं कनेक्ट होईल, तो पंपामध्ये जाणार नाही आणि तुम्ही कंपाऊंड इकडे आयसोलेट करू शकता. याला रोटावेपर म्हणतात. जसं तुम्हाला मी इलेक्ट्रिकल कनेक्शन बद्दल बोललो तसंच मेकॅनिकल, प्लंबिंग, वॉटर कनेक्शन्स अशा प्रकारचे कनेक्शन मी लॅबमध्ये पाहतो. बऱ्याच वेळा आपण एका कनेक्शन पासून मल्टिपल पॉइंट्स तयार करतो, लॅबमध्ये असो, घरामध्ये असो किंवा हॉस्पिटलमध्ये असो, बऱ्याच ठिकाणी, आणि यामुळे बरेचसे ऍक्सिडेंट झालेले आहेत. प्लीज अवॉइड सच टाइप ऑफ प्रॅक्टिसेस टू मल्टिप्लाय वन पॉइंट इंटू सेव्हरल पॉइंट्स, whether it is electrical, whether it is plumbing, whether it is water connection or any other type of point. Don't try to apply your self engineering for such type of modifications. Biohazardous waste जर तुम्ही वापरत असाल तर अशा प्रकारचं साईन असेल तर दॅट मटेरियल इज अ बायोहॅझार्डस वेस्ट. ओके, आता तुम्ही करोनामध्ये हे तो लेबल तुम्हाला बऱ्यापैकी माहित झाला असेल. अशा प्रकारचे लेबल्स तुम्ही बऱ्याच ठिकाणी पाहिले असतील, आयदर ऑन वेस्ट और आयदर ऑन मटेरियल्स. बायोहॅझार्डस लिक्विड वेस्ट असेल तर ते तुम्ही त्याच्यासाठी सेपरेट प्रिकॉशन्स आहेत, त्याच्यासाठी सेपरेट स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर आहेत. टिश्यू कल्चर लॅबमध्ये जर तुम्ही काम करत असाल, टिश्यू कल्चर जे वेस्ट असेल, तुम्ही हॉस्पिटलमध्ये बघितलं असेल की जर तुम्ही ते ब्लडचे सॅम्पल्स किंवा अदर सॅम्पल्स दे कलेक्ट अँड दे डिस्पोज ऑफ द प्रॉपरली. जर बायोहॅझार्डस सॉलिड वेस्ट कलेक्ट करत असाल, लाईक पिपेट, सिरिंजेस, ग्लोव्स और अदर थिंग, पेट्री डिशेस and other thing, you have to secure it properly and dispose it of properly. They are highly hazardous materials. बायोहॅझार्डस वेस्ट जेव्हा कलेक्ट करतो आपण तेव्हा हॉस्पिटलमध्ये पाहतो की वेगवेगळ्या कलरच्या बॅग्स यूज करतात. ओके, रेड कलर, देन अदर कलर, ब्लॅक कलर और मे बी ट्रान्सपरंट, so different types of colors. So the color coding is defined for the different types of material. आणि जेव्हा मी कलेक्ट करतो हे मटेरियल, त्या कंटेनर वरती माझा ऍड्रेस, माझा फोन नंबर, माझा रूम नंबर पाहिजे, जेणेकरून आउटसाइड पार्टी कलेक्ट करेल आणि ते डिस्पोज ऑफ करतील. You don't have to dispose of yourself. There are outside people who will take care of. बाहेरचे लोक येऊन ते मटेरियल घेऊन जातील आणि ते डिस्पोज ऑफ करतील. त्याच्यानंतर बायोहॅझार्डस शार्प वेस्ट असतील, काही स्पॅच्युलास, अडॅप्टर्स, ड्रॉपर्स. सिमिलरली यू कलेक्ट
in a proper bag and send it for the disposal. आणि डिस्पोज ऑफ करताना अशा टाईपचे कंटेनर यूज करा, त्यामध्ये ते मटेरियल फिल करा आणि त्यात मटेरियल दॅट बॉक्स शुड बी लेबल्ड. त्याच्यावरती तुमचं नाव पाहिजे, तुमचा फोन नंबर पाहिजे, तुमचं ॲप्लिकेशन पाहिजे. तरच बाहेरची पार्टी, आउटसाइड पार्टी, दे विल कम अँड पिक अप द कंटेनर. बट डोंट ओव्हरफिल एनी कंटेनर, whether it is any type of wastage, okay, whether in house, whether in lab, or whether in hospital, at any place. This tendency is not a correct tendency. Don't overfill the containers. Then see the overfilling, okay. This is not the correct practice. आता तिसऱ्या प्रकारचा वेस्ट म्हणजे रेडिओ ऍक्टिव्ह वेस्ट. जेव्हा आपण बऱ्याच वेळा बॅटरीज वापरतो, सेल्स वापरतो किंवा रेडिओ ऍक्टिव्ह मटेरियल वापरतो, this is the sign for the radioactive material, okay. So it should be, again, take the precaution, it should be properly labeled. Label हे प्रॉपर केलं पाहिजे आणि कोणत्या प्रकारचं वेस्ट आहे त्या प्रकारे त्या बॅग मध्ये फिल केलं पाहिजे आणि वेस्ट हे डिस्पोजलला पाठवलं पाहिजे. तिसरी मिस्टेक्स म्हणजे नेव्हर मिक्स केमिकल वेस्ट, बायोहॅझार्डस वेस्ट and radioactive waste, all waste together, even in the house also. If you go to the foreign countries and if you even household waste, if you mix together, okay, you will be penalized, okay. आणि तुम्ही तिकडे गेल्यानंतर जर तुम्ही अशा प्रकारचे मिक्स वेस्ट पाठवले कॉर्पोरेशन डिस्पोज ऑफ साठी, तर तुमच्या ऍड्रेस वरती तुम्हाला ते मटेरियल घरी परत येईल. नॉट ओनली येईल, परत येईल, तर तुमच्या अकाउंट मधून तो फाईन कट केला जाईल. तर अशा प्रकारच्या मिस्टेक्स आपण घरी पण करता कामा नये. यू शुड बी वायझर अँड वायझर डे बाय डे, ओके. अँड this waste should be collected according to their class. If it is a chemical waste, store separately. If it is a biohazardous waste, store separately in a different bag. If it is a radioactive waste, store differently in a different bag. But never mix different type of waste together. Okay? अशा प्रकारचं वेस्ट, बॅटरीज वगैरे, आपल्याला कॉमन टेंडन्सी की we throw all such type of batteries or waste into the common waste. Then electronic waste, computer waste, or maybe calculators, phones, and other things. Don't mix all this waste with this common waste. Okay. Then hazardous waste, there are some misconceptions. बऱ्याच वेळा आपण काय करतो, like ethyl bromide buffer is not solid, okay, is and solids, okay, is not a bio waste असं आपण म्हणतो. आणि आपण काय करतो, बऱ्याच वेळा ते डायल्यूट करतो आणि सिंक मध्ये टाकण्याचा ट्राय करतो आणि आपण समजू की हे डिस्पोज ऑफ झालेला आहे. डोंट फॉलो सच टाइप ऑफ प्रॅक्टिसेस. एनी केमिकल, even if you dilute it, okay, when it goes and accumulates, the concentration will be the same. So don't follow such type of practices. Then this can ड्रेन मध्ये कोणतं जाऊ शकतं, बायोहॅझार्डस डिस्इन्फेक्टेड विथ ब्लीच 0.5 if it is diluted properly, okay. If you don't dilute it properly, it will not go into the drain. And don't throw such type of waste into the common drain. आता मी हाऊसकीपिंग बद्दल बोलणार आहे. हाऊसकीपिंग कशी असायला पाहिजे, हाऊसकीपिंग मध्ये केमिकल्स कसे ठेवले पाहिजेत, what is the standard procedure of housekeeping in the chemical laboratories, okay. हा जर तुम्ही पिक्चर पाहिला तर हा कोल्ड रूमचा पिक्चर आहे, ओके. हा पिक्चर पाहिल्यानंतर तुम्हाला असं दिसेल की एवढी छान कोल्ड रूम असताना सर्व बॉटल्स, केमिकल्स, इक्विपमेंट्स हे टेबलावरती ठेवलेले आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही वेस्ट, यू कॅन सी दॅट हाऊ इट इज स्टोर्ड, इट इज टोटली ओव्हरफिल्ड, ओके. सो डोंट फॉलो सच टाइप ऑफ प्रॅक्टिसेस. दिस ओव्हरफिलिंग इज नॉट a correct procedure, whether it is in house or whether it is in the lab or whether it's in the common place, okay. Shipping hazardous material, जर तुम्हाला केमिकल एका प्लेस पासून दुसऱ्या प्लेसला पाठवायचं असेल तर you have to follow some practices. शिपिंग ऑफ हजार्डस मटेरियल, बऱ्याच वेळा आपण केमिकल एका प्लेस पासून दुसऱ्या प्लेसला पाठवताना आपण स्टँडर्ड प्रोसिजर फॉलो करत नाही, ओके. सो देयर आर स्टँडर्ड प्रोसिजर्स हाऊ टू शिप हजार्डस मटेरियल, हाऊ टू शिप नॉन हजार्डस मटेरियल, हाऊ टू शिप radioactive material from one place to the other place.
read these procedures, standard operating procedures, and transfer your samples from one place to the other place. Material safety data sheet. MSDS जसं आपण एखादं मेडिसिन परचेस केल्यानंतर त्याबद्दल त्याच्यावर प्रिस्क्रिप्शन असतं किंवा एक स्लिप असते, त्याच्यामध्ये सर्व प्रकारची माहिती असते. तशीच केमिकलची माहिती हे मटेरियल सेफ्टी डेटा शीट मध्ये असते. ओके, तर मटेरियल सेफ्टी डेटा शीट मध्ये जर तुम्ही पाहिलं तर अशा प्रकारचे 16 टाईपच्या इन्फॉर्मेशन असतात. ओके, which will help you to identify the hazardous nature or non-hazardous nature of this material. Okay, so what is the first point is how to identify the substance. What is the composition data, then hazardous identification, then first aid measures, then firefighting measures, then spill cleanup procedures, measures, then handling and storage, then exposure controls and personal protection, then physical and chemical properties, stability and reactivity, toxicological information, ecological information, disposal considerations, transport information, regulations and other information. तर प्रत्येक केमिकलचा मटेरियल सेफ्टी डेटा शीट तुम्ही इंटरनेटवरून गुगलवरून डाउनलोड करा, जे तुम्ही केमिकल्स यूज करत आहात, आणि लॅब मध्ये हे अशा प्रकारचं मटेरियल सेफ्टी डेटा शीट असतं. ते तुम्ही डाउनलोड करा आणि अल्फाबेटिकली अशा प्रकारे लॅब मध्ये तुम्ही स्टोअर करून ठेवा, जेणेकरून प्रत्येक लॅब मध्ये जो काम करत असेल त्याला दरवेळेस इंटरनेटवर जाऊन गुगल मध्ये जाऊन डाउनलोड करायची गरज भासणार नाही. ओके, मटेरियल सेफ्टी डेटा शीट हे बिफोर युजिंग एनी केमिकल तुम्ही पूर्ण माहिती वाचा. पूर्ण माहिती वाचल्यानंतरच त्या केमिकलची बॉटल ओपन करा. आता मी तुम्हाला काही हाऊसकीपिंग बद्दल बोलणार आहे. हाऊसकीपिंग हे लॅब मध्ये कशी असली पाहिजे. ओके, आता जे फोटोग्राफ मी दाखवतोय हे पुअर हाऊसकीपिंग आहे, एकदम बेकार हाऊसकीपिंगचे हे फोटोग्राफ्स आहेत. हा आहे फ्यूम कपबोर्ड आणि फ्यूम कपबोर्ड मध्ये पूर्ण केमिकल बॉटल्स, इक्विपमेंट, ग्लासवेअर पूर्ण स्टोअर केलेलं आहे. म्हणजे इथे जर मला काम करायचं असेल, एक्सपेरिमेंट करायचं असेल तर देर इज नो प्लेस. आणि दुसरा पिक्चर आहे त्यामध्ये पूर्ण इक्विपमेंट स्टोअर केलेलं आहे फ्यूम बोर्ड मध्ये. बट दिस इज नॉट द पर्पज ऑफ द फ्यूम बोर्ड. Fume hoods are meant for performing the experiments, whether you are using some explosive, flammable, or other chemicals. Such type of experiments are to be performed in the fume hoods. पण केमिकल स्टोरेज कसा असायला पाहिजे याबद्दल बरीचशी मिसअंडरस्टँडिंग आहे. आपण काय करतो, मी कोणत्या पण लॅब मध्ये गेलो युनिव्हर्सिटीच्या किंवा डिपार्टमेंटच्या, तर लोक सांगतात येस our housekeeping is proper, we have stored chemicals alphabetically, and we always see that all the labels are proper. But that is a wrong practice. Okay, first of all, the chemicals should be separated according to their nature. What is the nature? Hazardous material and non-hazardous material. They should be separately stored. Okay, then compatibility groups. The chemicals which are A chemical is not compatible with B, so you are not supposed to store together. दोन केमिकल जर इनकम्पॅटेबल असतील तर ते एकमेकाजवळ ठेवता कामा. फ्लॅमेबल मटेरियल्स जसं की आपण इथर वापरतो किंवा अदर केमिकल्स वापरतो, ते केमिकल्स हे सेपरेटली स्टोअर केले पाहिजेत. आणि चौथं म्हणजे पेरॉक्साईड फॉर्मर केमिकल्स. काही काही केमिकल स्टोअर केल्यानंतर तुम्ही ओपन केल्यानंतर किंवा तसे ठेवल्यानंतर त्याच्यामध्ये पेरॉक्साईड्स फॉर्म होतात, आणि ते पेरॉक्साईड केमिकल डिस्टिल करायला घेतल्यानंतर ते एक्सप्लोड होतात, एक्सप्लोजन होतं. तर अशा प्रकारचे केमिकल्स हे सेपरेट ठेवले पाहिजे. हे 4 क्लास आहे. ओके, तर व्हॉट आर द रूल्स यू हॅव टू फॉलो केमिकल स्टोरेज? कीप द मिनिमम अमाऊंट ऑफ केमिकल्स. जर तुम्ही 10 लिटर मागवलं असेल तर लॅबमध्ये फक्त 500 ml ठेवा, आणि 9.5 लिटर यू कीप इट इन द स्टोअर रूम. ओके, मेंटेन अन ॲक्युरेट केमिकल इन्व्हेंटरी. जेव्हा मी केमिकल परचेस केलेलं असेल, जेव्हा मी यूज करत असेल, त्याच्याबद्दल तुमच्याकडे इन्व्हेंटरी पाहिजे. जेव्हा नॅक ऑडिट येतं आणि जेव्हा ते रेकॉर्ड्स पाहतात तेव्हा तुमच्याकडे काहीही एंट्री लिहिलेली नसते. तुम्ही केमिकल परचेस केलेलं असतं पण त्याचं कन्झम्पशन लिहिलेलं नसतं आणि स्टॉक लिस्ट लिहिलेली नसते. नेव्हर स्टोअर केमिकल्स ऑन द फ्लोअर. इन एनी केस काही जरी झालं तरी केमिकलची बॉटल किंवा फ्लास्क किंवा कंटेनर हा फ्लोअर वरती कधीच ठेवायचा नाही. Okay, nothing should be on the floor. Chemicals should not be stored higher than the eye level. जेव्हा मी रॅक वरती केमिकल्स ठेवतो तेव्हा माझ्या आय लेवल पेक्षा वरती केमिकल कधीच बॉटल ठेवायची नाही. ओके, नेव्हर स्टोअर केमिकल. डोंट बिल्ड मल्टी स्टोरेज इन टू द लॅबोरेटरीज.
प्रोव्हाइड ए सेकंडरी कंटेनमेंट इन केस ऑफ ए कंटेनर. जेव्हा एखादी बॉटल प्लास्टिकची असेल, ते बरेच दिवसांतर ठेवल्यानंतर प्लास्टिक डिग्रेड होतं, केमिकल बाहेर येतं आणि स्पिल होतं. अशा केसेसमध्ये तुम्ही सेकंडरी कंटेनर वापरा आणि त्या सेकंडरी कंटेनर मध्ये केमिकलची बॉटल ठेवा. सेपरेट इनकम्पॅटिबल केमिकल. सपोज केमिकल ए आणि केमिकल बी, दोन केमिकल जर कम्पॅटिबल नसतील, ओके, इनकम्पॅटिबल असतील, तर ते एकमेकाजवळ ठेवू नका. रेफ्रिजरेटर मस्ट बी लॅबोरेटरी. ह्याच्याबद्दल मी बोललेलो आहे. लॅबोरेटरी सेफ रेफ्रिजरेटर कसा पाहिजे. आपण जे घरामध्ये वापरतो तो रेफ्रिजरेटर लॅबमध्ये चालू शकत नाही. तर ऍसिड्स आर इनकम्पॅटिबल, बेसेस, फ्लॅमेबल्स. तर अशा प्रकारे क्लासेस. ऍसिड सेपरेट ठेवा, बेसेस सेपरेट ठेवा, फ्लॅमेबल मटेरियल सेपरेट ठेवा, सॉल्व्हंट सेपरेट ठेवा आणि ऑक्सिडायझर्स. ओके. सायनाइड शुड बी ऑलवेज केप्ट इन लॉक अँड की. ओके. आणि सायनाइड हे ऍसिड बरोबर कधीच ठेवायचं नाही. ते दोन्ही एकमेकाचे शत्रू आहेत. त्यामुळे ऍसिड्स आणि सायनाइड्स हे दोन वेगळ्या ठिकाणी ठेवायचे. वॉटर रिएक्टिव्ह मटेरियल शुड बी स्टोअर सेपरेटली. जर तुम्ही सोडियम मेटल वापरत असाल लॅबमध्ये तर तो सेपरेटली स्टोअर करायचा आहे. जर तुम्ही सोडियम जेव्हा वापरता, जेव्हा तुम्ही क्लीन सोडियम पाहिजे असतो तुम्हाला, तेव्हा तुम्ही स्किन काढता त्याची. यू वॉन्ट द सिल्वर लाईक सोडियम, आणि तुम्ही ते स्किन काय करता, स्किन बॉटलमध्ये टाकता किंवा तुम्ही डिस्ट्रॉय करायचा प्रयत्न करता. त्यासाठी तुम्ही अल्कोहोल यूज करता, सोडियम इथॉक्साईड किंवा मिथॉक्साईड तयार करता. त्या केसमध्ये तुम्ही बरेचसे सॉल्व्हंट वेस्ट घालवता. तर फ्रेंड्स, मित्रांनो, अशा प्रकारच्या चुका करू नका. जे तुम्ही स्किन काढलेले असतात त्या तुम्ही स्किन स्टोअर करा आणि त्या तुम्ही टॉल्विन मध्ये रिफ्लस करा. त्यामधून काय होईल, तुम्हाला सोडियम हायड्रोक्साईड निघून जाईल आणि तुम्हाला प्युअर सोडियम भेटेल. You will get a sodium which is shining like a silver. Okay, but don't try to dispose of the sodium waste, okay, or any metal waste by putting the alcohols into it. Flammable materials with very flash point should be stored explosion proof. जेव्हा तुम्ही इथर किंवा फ्लॅमेबल मटेरियल्स वापरता त्यासाठी फ्लेम प्रूफ कंटेनर वापरा. ते कंटेनर कसे असतात ते मी तुम्हाला दाखवेल. पराक्सिडायझेबल केमिकल्स मस्ट बी डेटेड. जेव्हा तुम्ही एखादं पराक्साईड फार्मिंग मटेरियल आहे, फॉर एक्झाम्पल इथर किंवा डायोक्सेन किंवा टेट्राहायड्रोफ्युरॉन, जेव्हा मी बॉटल ओपन करतो ते ओपन केल्यानंतर डेट लिहा. का डेट लिहिणार, कारण ती जर बॉटल मी 6 months ओपन ठेवली तशीच तर त्यामध्ये ड्यू टू एअर ऑक्सिडेशन ते फॉर्म द पेरॉक्साइड्स. आणि जेव्हा मी डिस्टिल करायला घेतो तेव्हा एक्सप्लोजन होतं आणि तेव्हा आपण मग विचार करतो की केमिकल काय एक्सप्लोड झालं. तर त्यामध्ये तुम्ही ओपन ठेवल्यामुळे ड्यू टू एअर ऑक्सिडेशन त्यामध्ये पेरॉक्साइड्स फॉर्म झालेले असतात आणि तुम्ही डिस्टिल करायच्या अगोदर ते पेरॉक्साइड्स टोटली रिमूव्ह केले पाहिजेत. तर तुम्ही डिस्टिलेशन इज अ सेफ प्रोसेस. अँड इम्पॉर्टंट इज कीप ऑन हँड ओनली दोज केमिकल्स दॅट यू हॅव रूम. तुमच्याकडे जरी पैसे असतील, जरी फंडिंग असेल, तर तुमची जेवढी रिक्वायरमेंट आहे तेवढंच तुम्ही परचेस करा. ओके. डोंट बाय द केमिकल्स. सेम इज द केस इन द हाऊस ऑल्सो. Don't go by offers. Don't go by buy one get one free or buy one get two free. In such offers, you are bringing the materials which they want to remove from the stores, and you are collecting the junk into your house. Same is the case in the lab. If your requirement is 500 grams, buy only 500 grams. But don't buy 2 kg just to spend the funding or spend the grant at the end of the 31st March. That is a total wrong policy. आता मी तुम्हाला काही पिक्चर दाखवण्यात आहे. केमिकल स्टोरेज हे कसं असायला पाहिजे. ड्राय केमिकल शुड बी स्टोर्ड सेपरेटली. ओके. ड्राय केमिकल्स मस्ट बी स्टोर्ड ॲज पर देअर क्लासिफिकेशन. अगेन क्लास, which is the class? Hazardous and non-hazardous. In hazardous you make the alphabetical list, in non-hazardous you make the alphabetical list. त्यानंतर chemicals cannot be stored alphabetically. This I hope from today you will learn. In the lab, the chemicals should not be stored alphabetically. Chemicals should be stored according to their class. And what are the classes? Flammable separately, organic acid separately, mineral acid separately, bases separately, oxidizers separately, and carcinogenic material you have to store separately. So basically these are the classes 1, 2, 3, 4, 5, 6. अशा प्रकारचे फ्लेम प्रूफ कंटेनर आता मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. जर तुम्ही केमिकल प्लास्टिक ड्रम मध्ये स्टोअर करत असाल, फॉर एक्झाम्पल ऍसिटोन, इथर, लो बॉइलिंग सॉल्व्हंट, आणि जर तुम्ही भंडाऱ्यासारख्या कॉलेजमध्ये काम करत असाल तर तुम्हाला उन्हाळ्यामध्ये असं दिसून येईल की 5 लिटर सॉल्व्हंट हे विदिन 1 week इट हॅज टोटली
gone into the environment. कशामुळे झालं तर बिकॉज ऑफ द लो फ्लॅश पॉइंट, लो बॉइलिंग पॉइंट, सॉरी. सो अशा प्रकारचे फ्लेप कंटेनर मिळतात. ते कंटेनर तुम्ही परचेस करा. जर तुम्ही यामध्ये 5 लिटर ठेवलं तर ते तुम्हाला 5 लिटर शेवटपर्यंत तसंच राहिलेलं दिसेल. ते थोडेसे एक्सपेन्सिव्ह असतात, बट दिस विल सेव्ह युअर सॉल्व्हंट, दिस विल सेव्ह युअर लॅब, दिस विल सेव्ह युअर एन्व्हायरमेंट अँड सेव्ह द लाईफ ऑफ द पीपल हू आर वर्किंग इन द लॅबोरेटरी. आणि अशा प्रकारचे कंटेनर अजून तुम्हाला सेफ्टी प्रिकॉशन्स घ्यायचे असेल तर अशा प्रकारचे सेकंडरी कंटेनर अगेन यूज करा. हे कंटेनर यामध्ये केमिकल ठेवून हे तुम्ही या कॅबिनेट मध्ये ठेवू शकता आणि ठेवल्यानंतर अशा प्रकारचे डिफरंट कलर कोडिंगचे लेबल करू शकता. देन यू आर टोटली सेफ इन द लॅब. डोंट बिल्ड मल्टी स्टोरेज इन टू द लॅबोरेटरी. अशा प्रकारचे लॅबोरेटरीमध्ये आम्ही बरेच वेळा बघतो की बरेच लोक मल्टी स्टोरी बनवतात. अशा प्रकारचे ऍसिड्स बॉटल्स, केमिकल बॉटल्स, दे आर लाईंग देअर फॉर द मंथ्स टुगेदर. आणि एक दिवशी काय होतं, टोटल स्पिलेज होतं आणि त्यानंतर रॅक खाली पडतो, बॉटल खाली पडते, ऍक्सिडेंट होतो, पूर्ण लॅब पेटते अँड देर इज अ टोटल लॉस टू द प्रॉपर्टी, लॉस टू द ह्युमन बीइंग. सो डोंट बिल्ड सच टाइप ऑफ मल्टी स्टोरीज इन टू द लॅबोरेटरीज. देन व्हॉट इज रॉंग विथ दिस पिक्चर? जरी माझी लॅब सोफिस्टिकेटेड लॅब असेल, आय हॅव प्रिपेअर्ड न्यू कॅबिनेट्स, पण बऱ्याच वेळा आपण बिकॉज ऑफ युअर लेझी नेचर we never bother about how I am keeping the bottle into the rack. This is a very small thing, but this caused a big accident. And you are keeping the bottle of sodium cyanide here. And you see that how you are keeping the bottle of sodium cyanide. So please follow the standard procedure. The bottle should be totally go into the rack completely. It should not be halfway out and halfway inside. Then the chemical storage, for example, ether, THF, ether, THF, dioxane, butadiene, cyclohexane. याच्यासाठी सेपरेट प्रोसिजर आहे because these chemicals they form the peroxides. So when the bottle is, you open the bottle of THF or ether or maybe dioxane or butadiene or cyclohexane, okay, then your responsibility is to write a date on this, when this bottle was received and when this bottle was opened. Why this is important? Because once the bottle is open and once you are keeping this bottle open for maybe months together, then these chemicals have the tendency to form the peroxides, okay, due to the air oxidation. And once you take that material for distillation, then while distilling the material explodes. And then you will see that why this has exploded, why there is explosion. तर मित्रांनो, यामध्ये जेव्हा केमिकल्स इथर किंवा THF आपण बॉटल ओपन करतो तेव्हा एअर ऑक्सिडेशन मुळे पेरॉक्साइड्स फॉर्म होतात आणि पेरॉक्साइडला जेव्हा तुम्ही हीट करतात तेव्हा ते एक्सप्लोड होतात. ओके, तर अशा प्रकारचे जेव्हा कंटेनर असेल तुमच्याकडे इथाइल इथर असेल, जेव्हा तुम्ही इथाइल इथरचं कंटेनर ओपन कराल त्यावेळेस तुम्ही डेट लिहा. And if you are not using this material for next 1 month or 2 months or 3 months or 4 months, then first you remove the peroxides, okay, by following the standard procedure. I will give you a book, okay, for following that procedure, how to remove the peroxides from either ether, THF, or how you can purify any solvent, okay, which is safe, okay, while working in the laboratory. And जेव्हा तुम्ही अशा प्रकारचे कंटेनर तुमच्या स्टॉक रूम मध्ये ठेवता, इथरचे कंटेनर, मेटल कंटेनर बरेच दिवस अनयूज कंडिशन मध्ये, तेव्हा अशा प्रकारचं तुम्ही डिपॉझिशन त्यावरती पाहाल. व्हॉट इज दिस? बिकॉज दिस मटेरियल इज टोटली सॅच्युरेटेड विथ द पेरॉक्साइड्स. ओके, जेव्हा अशा प्रकारची कंडिशन असेल तेव्हा तुम्ही फर्स्ट, व्हॉट इज युअर जॉब? टू रिमूव्ह द पेरॉक्साइड्स. ओके, बाय फॉलोइंग द स्टँडर्ड प्रोसिजर. रिमूव्ह द पेरॉक्साइड्स, ड्राय द कंटेंट and then you distill, then you are safe. Then I will come to the housekeeping. Okay, housekeeping is very, very important into the laboratory. Okay, this is a picture I am showing the poor housekeeping, you can say. Avoid cluttering of chemicals on the floor. Nothing should be on the floor. No chemical bottles, no solvent containers, no equipment, nothing should be on the floor. Everything should be on the tabletop. It should, all chemical bottles should be kept in the rack at the proper position. Then don't build such type of multi-storages. If you build a multi-storages, then what happens? One day you will see that everything collapses
and all the bottles will be broken, chemicals will be outside, and there will be big fire or big accident. So don't build multi-stories for storing the chemicals. आता ही छान sophisticated lab आहे, पण what is the wrong with the picture? या पूर्ण टेबल वरती chemical bottles has accumulate केलेला आहे. There is no place to work. There is no place to work. So such type of sophisticated labs, you have to properly maintain. All the tabletops should be clear. All the chemicals after the use, it should go to the proper place and the proper position. So avoid cluttering of chemicals on the desk. When you prepare some samples while doing research, you have to preserve the samples for at least 4 to 5 years. Then it is your responsibility to store the samples in the proper containers. Okay, so you have to use the proper containers. Okay, one is the primary container, that is the sample tube, and secondary container is the plastic container, so that your samples are properly stored. Then chemical storage, you see that all the samples are properly stored, all the samples are properly labeled, okay, so that whenever there is a need of any analysis or any requirement of sample, okay, you can procure that sample and do the analysis. Don't build a multi-storage into the laboratories, okay. Don't create such type of scenarios into the laboratory. If you are creating and trying to holding this chemical bottle or maybe beaker, then one day you will fall into accidents. The chemical spills. If chemical spill, कोणत्याही प्रकारचं chemical spill जर lab मध्ये झालेलं असेल, तर you should have first chemical spill control. One chemical spill control apparatus is available into the market. Okay, that is not costing more than 100 rupees. It's a simple bottle, flush bottle. Okay, if anything, any spillage of chemicals, it goes into your face, on your face, into your eyes or any organ, you just spill the water with the speed and then you can spray it out. Chemical spills of big nature, then you have to inform to the people, you have to inform to your colleagues, inform to us. So always see that there is not a chemical spill not greater than 4 liters or maybe higher amount. Mercury spills, most of the times, बऱ्याच वेळा आपण लॅब मध्ये मर्क्युरीचे थर्मामीटर वापरतो आणि थर्मामीटर फुटतो आणि आपण काय करतो, तो मर्क्युरी जो फुटलेला असेल तो आपण सिंक मध्ये टाकून देतो. दॅट इज द रॉंग प्रॅक्टिस. सो देर आर मर्क्युरी सक्शन्स अवेलेबल इन द मार्केट. फर्स्ट ऑफ ऑल, तुम्ही मर्क्युरी थर्मामीटर जर वापरत असेल तर तुम्ही बंद करून अल्कोहोल थर्मामीटर वापरा. दॅट इज अ मोर सेफ. ओके, आणि जर मर्क्युरी थर्मामीटर वापरत असाल, मर्क्युरी जर स्पिलेज असेल तर तुम्ही व्हॅक्युम सक्शननी तो कलेक्ट करा आणि स्टोर इट प्रॉपरली. बट डोंट थ्रो दॅट मर्क्युरी into the sink, into the wash basin, which will go into the soil and contaminate the soil. Then first aid box. प्रत्येक लॅब मध्ये फर्स्ट एड बॉक्स असणं फार इम्पॉर्टंट. फर्स्ट एड बॉक्स म्हणजे काय, आपण घरामध्ये सुद्धा तो ठेवू शकतो. जेव्हा एखादा ऍक्सिडेंट होतो, एखादं स्किन कट होते किंवा एखादा छोटासा डोळ्यामध्ये काहीतरी जातं, काहीतरी ऍक्सिडेंट होतो, तर ह्या फर्स्ट एड बॉक्स त्यावेळी फार कामी येतो. ओके, फर्स्ट एड बॉक्स बऱ्याच वेळा लॅब मध्ये असतो, नसतो. बऱ्याच वेळा असला तर त्यामध्ये केमिकल हे एक्सपायर झालेले असतात आणि जेव्हा आपण प्रश्न विचारतो त्यांना तेव्हा ते सांगतात की हा फर्स्ट एड बॉक्स आम्ही लास्ट टाइम जेव्हा ऑडिट होता आमच्या लॅबमध्ये, नॅकचं ऑडिट होतं, तेव्हा आम्ही परचेस केला होता, विच इज अ रॉंग प्रॅक्टिस. Whenever you keep any first aid box in the lab, it is your responsibility to check the dates of each chemical. If it is expired, you have to change that chemical with the other chemical. आणि स्पिल कंट्रोल किट, जेव्हा मोठ्या प्रकारचं स्पिल होतं, मे बी 5 लिटर और मे बी 10 लिटर और मे बी 2.5 लिटर, तर अशा प्रकारचं स्पिल कंट्रोल किट हे मार्केटमध्ये अवेलेबल असतं. त्यामध्ये तुम्ही यू कॅन सेव्ह दॅट पर्सन्स लाईफ बाय युजिंग दिस स्पिल किट. इमर्जन्सी रेस्पॉन्स, जेव्हा एखादा लॅबमध्ये ऍक्सिडेंट होतो, फायर लागते, आग लागते किंवा अजून कशा प्रकारचे ऍक्सिडेंट होतात, त्यावेळेस इमर्जन्सी रेस्पॉन्सचे तुमच्याकडे फोन नंबर पाहिजे. फर्स्ट ऑफ ऑल, यू शुड हॅव द नंबर ऑफ युअर सेफ्टी कन्व्हेनर हु इज द इन्चार्ज ऑफ द लॅब. देन सेकंड थिंग इज
you should have the central fire number, okay, then police number. These three numbers are very important. जेव्हा एखादा ऍक्सिडेंट होतो तेव्हा first you evacuate the lab. Don't think that why this accident has happened. First evacuate the lab, come out of the lab, and all the people should be gathered at the at one place which is located out of the lab, okay? But don't think that why there was an accident and why this has happened. Then fire extinguishers. बऱ्याच वेळा लॅबमध्ये फायर एक्सटिंग्विशर्स असतात, पण जेव्हा एखादा ऍक्सिडेंट होतो, जेव्हा एखादी आग लागते, तेव्हा एकही फायर एक्सटिंग्विशर चालत नाही. का चालत नाही? कारण आपण त्याची सर्व्हिसिंग हे प्रॉपर केलेली नसते. आणि बऱ्याच वेळा आपण प्रश्न जेव्हा विचारतो तेव्हा ते सांगतात लास्ट टाइम जेव्हा आम्ही हा परचेस केला नॅक ऑडिटच्या वेळेस तेव्हा आम्ही हा सर्व्हिस केलेला होता, त्यानंतर सर्व्हिस केलेला नाही. दॅट इज अ रॉंग प्रॅक्टिस. Whenever you maintain any equipment either in house or in the lab, it is your responsibility to go for the annual maintenance service contract. Annual maintenance service contract sign करा आणि त्याप्रमाणे ते वर्षातून 2 वेळा 3 वेळा ते घरी येऊन सर्व्हिस करतील किंवा लॅब मध्ये येऊन सर्व्हिस करतील. आणि जेव्हा ऍक्सिडेंट होईल त्यावेळेस ते इक्विपमेंट वर्किंग कंडिशन मध्ये असेल. पण बऱ्याच वेळा फायर एक्सटिंग्विशर असतात, पण जेव्हा आग लागते तेव्हा ते वर्क होत नाहीत, कारण ते सर्व्हिस केलेले नसतात, त्यामध्ये केमिकल चेंज केलेलं नसतं आणि आपण मोठ्या फायरला फेस करत असतो. अशा प्रकारचे फायर एक्सटिंग्विशर असतात. ओके, त्यावरती लेबल असतं, त्यावरती सप्लायर कोण असतो, त्याचा फोन नंबर असतो, त्याचे डिटेल्स असतात, सर्व माहिती असते. त्यानंतर इमर्जन्सी इक्विपमेंट मध्ये फायर एक्सटिंग्विशर्स आपण पाहिलं, हे आहेत आई शॉवर. अशा प्रकारचा आई शॉवर, अशा प्रकारचा सेफ्टी शॉवर, या 3 इक्विपमेंट्स फार महत्वाचे आहेत. प्रत्येक लॅबमध्ये आई शॉवर हा असणे गरजेचं आहे. हा तुम्ही सिंक वरती इन्स्टॉल करू शकता, जो की प्लास्टिकचा असतो, ज्याची किंमत अराउंड 200 to 250 रुपीज असते. आणि हा एक प्रत्येक लॅबमध्ये, प्रत्येक डिव्हिजन मध्ये अशा प्रकारचा एक इमर्जन्सी शॉवर पाहिजे. जर तुमच्या अंगावर केमिकल पडलं तर तुम्ही तिथे जाऊन टोटली वॉश घेऊ शकता. ओके, आणि फायर एक्सटिंग्विशर्स हे प्रॉपरली इन्स्टॉल केले पाहिजे, सर्व्हिस केले पाहिजे, ते वर्किंग कंडिशन मध्ये पाहिजे. जर तुम्ही गॅस कनेक्शन वापरत असाल, वेगवेगळ्या प्रकारचे गॅसेस तुमच्या एक्सपेरिमेंटसाठी वापरत असाल, तर तुमच्याकडे त्यासाठी एक ओपन व्हॉल्व आणि क्लोज व्हॉल्व, इमर्जन्सी व्हॉल्व असले पाहिजेत. आणि सिलेंडर्स लॅबमध्ये कधीही अलाउ नाहीत. सिलेंडर्स हे लॅबच्या बाहेर ठेवले पाहिजेत. लॅबच्या बाहेर ठेवून तुम्ही गॅसचे कनेक्शन हे पायपिंगनी लॅबमध्ये घेतले पाहिजे. हा इम्पॉर्टंट चार्ट आहे. कोणत्या प्रकारची आग असेल आणि कशा प्रकारे तुम्ही विझवू शकता. ओके, सॉलिड मटेरियलची आग असेल, फॉर एक्झाम्पल वूड, पेपर, टेक्सटाईल, चारकोल, त्यासाठी तुम्ही वॉटर किंवा फोम, फोम मीन्स कार्बन डायऑक्साईड. ओके, ते सिलेंडर फायर एक्सटिंग्विशर तुम्हाला वापरता आलं पाहिजे. देन फ्लॅमेबल लिक्विड्स असतील लाईक सॉल्व्हंट, ऑइल, टार्स, पेंट्स एक्सेट्रा, तर तुम्ही ड्राय पावडर त्यासाठी वापरा किंवा CO2 स्मॉल फायर्स वापरा. LPG आणि गॅसेस कनेक्शन साठी जर तुम्ही घरी LPG वापरत असाल, घरी सुद्धा तुमच्याकडे छोटासा फायर एक्सटिंग्विशर असणं गरजेचं आहे. ड्राय पावडर आणि CO2 स्मॉल फायर्स, लाईट मेटल, सोडियम, पोटॅशियम, मेटलिक फायर असेल तर तुम्ही ड्राय सँड किंवा किशलगर किंवा ड्राय पावडर वापरू शकता. इलेक्ट्रिकल इन्स्टॉलेशन साठी तुम्ही CO2 स्मॉल फायर्स आणि ड्राय पावडर वापरू शकता. Now I will come to the personal protective equipments. काय काय पर्सनल प्रोटेक्टिव्ह प्रोटेक्शन ग्लोव्ज मध्ये रबर सेफ ग्लोव्ज, ब्युटाईलचे रबर किंवा लॅटेक्स रबर, आय प्रोटेक्शन मध्ये ग्लासेस, गॉगल्स, फेस लॅब कोट्स, ॲप्रन्स, स्क्रब्स, सेफ्टी शूज आणि रेस्पिरेटर्स. जेव्हा तुम्ही एक्सपेरिमेंट करता तेव्हा अशा प्रकारचे पर्सनल प्रोटेक्टिव्ह इक्विपमेंट तुम्ही वेअर पाहिजे. फेस शिल्ड्स, then hand gloves, okay, then your apron should be full. apron तुमचा फुल पाहिजे आणि apron हा 100% कॉटनचा पाहिजे. जर तुमचं असतं पॉलिस्टरचं, जर तुम्ही क्लॉथ लॅब मध्ये वापरत असाल, एस्पेशली साडीज और मे बी शर्ट्स, ओके, तर पॉलिस्टर हॅज अ टेंडन्सी टू डेव्हलप द स्टॅटिक चार्ज. कारण पॉलिस्टर मध्ये बेंचिंग रिंग असते आणि जिथे जिथे बेंचिंग रिंग असेल, बेंचिंग रिंग पासून जे फॅब्रिक बनवतात, पॉलिएथिलीन टरथलेट, ओके, जे वापरतात, ओके, तर ते जर फॅब्रिक असेल तर त्यामध्ये स्टॅटिक चार्ज तयार होतो आणि त्या स्टॅटिक चार्ज मुळे जर तुम्ही इथर वापरत असाल, दॅट स्टॅटिक चार्ज इज सफिशियंट टू कॅच द फायर.
म्हणून तुमचा लॅब कोट हा 100% कॉटनचा असायला पाहिजे. प्रत्येक लॅबला असं लेबल पाहिजे बाहेर, लॅब कोट वापरल्याशिवाय घातल्याशिवाय तुम्हाला लॅबमध्ये एंट्री मिळणार नाही. ओके, अशा प्रकारचे तुम्ही जर सेफ्टी रेग्युलेशन्स फॉलो केले तर स्टुडंट्स ते फॉलो करतील आणि दे विल बी सेफ. हँड ग्लोव्ज हे वेगवेगळ्या प्रकारचे असतात, पण ऍटलिस्ट तुम्ही एक प्रकारचा हँड ग्लोव्ज तरी वापरला तरी तुमचे हात हे स्वच्छ राहतील आणि तुमच्या बॉडीमध्ये जे कंटॅमिनेशन केमिकलचं जे एंट्री होणार आहे ती होणार नाही. जर तुम्ही ऍसिड वापरत असाल, ऍसिडचे हँड ग्लोव्ज वेगळे असतात. बेस वापरत असाल, बेसचे हँड ग्लोव्ज वेगळे असतात आणि कॉमन केमिकलसाठी हँड ग्लोव्ज वेगळे असतात. पण ऍटलिस्ट ट्राय टू फॉलो वन टाईप ऑफ हँड ग्लोव्ज. हे डिफरंट टाईपचे प्रकारचे हँड ग्लोव्ज आहेत. अशा प्रकारचे हँड ग्लोव्ज हे ऍसिड, बेस, केमिकल्स वेगळ्या वेगळ्या व्हरायटीसाठी वापरू शकतात. त्यानंतर आईस सेफ्टी शॉवर्स, सेफ्टी शिल्ड्स, सेफ्टी ग्लासेस, ओके, फुल फेस शिल्ड्स अशा प्रकारचे सेफ्टी गॉगल्स असतात. सेफ्टी गॉगल्स जर वापरला तर तुमचे डोळे सेफ राहतील. सेफ्टी गॉगलची किंमत मित्रांनो 100 रुपयापेक्षा जास्त नाही, ते प्लास्टिकचे असतात. आणि बरेच वेळा लोक म्हणतात मी चष्मा वापरतो मग मी सेफ्टी गॉगल्स का वापरायचं. सेफ्टी गॉगल्स हा चष्म्याच्या वरती लावायला पाहिजे, कारण चष्मा इज नॉट ए सेफ. जरी तुम्ही चष्मा वापरत असाल, ते ग्लास असते, दॅट इज नॉट ए सेफ. अबव दॅट यू कॅन वेअर सच टाइप ऑफ सेफ्टी गॉगल, ओके, which is not costing not more than 150 rupees, okay, but that will save your eyes. ते तुमचे डोळे पूर्ण वाचवतील. अशा प्रकारचं फुल फेस सील्स ते सुद्धा मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. आणि हे आता तुम्ही करोनामध्ये पाहिलं असेल की अशा प्रकारचे सील्ड आपण प्रत्येक जण वापरत होतो करोनाचे प्रोटेक्शन करण्यासाठी. मग आपण प्रयोगशाळेमध्ये अशा प्रकारचे सील्ड का वापरू नयेत? केमिकल पासून संरक्षण करण्यासाठी. ओके, आणि जेव्हा तुम्ही आपण बऱ्याच वेळा प्रिस्क्राईब लेन्सेस वापरतो तेव्हा आपण त्या लेन्सेस वरती सुद्धा सेफ्टी गॉगल वापरला पाहिजे. जरी प्रिस्क्राईब लेन्सेस असतील, काहींना नंबर असेल, काहींना वेगवेगळे कॉन्टॅक्ट लेन्सेस असतील, त्यावरती सुद्धा तुम्ही सेफ्टी गॉगल्स वापरले पाहिजे. ओके, पण माझी अशी रिक्वेस्ट आहे की जेव्हा तुम्ही कॉन्टॅक्ट लेन्सेस तुम्हाला जर असतील तर ट्राय टू अवॉइड कॉन्टॅक्ट लेन्सेस वेन यू आर परफॉर्मिंग द एक्सपेरिमेंट्स. ओके, आणि सिंपल मॅथमॅटिक्स मी दाखवलंय. जर तुम्ही गॉगल सेफ्टी गॉगल वापरले नाही तर काय होऊ शकतं? सिंपल मॅथ. 2 - 1 = 1, 1 - 1 = टोटल डार्कनेस. सो प्लीज वेअर द सेफ्टी गॉगल्स, दॅट विल सेव्ह युअर आईज. ओके, अँड आईज आर इम्पॉर्टंट. जर तुम्ही प्रयोगशाळेमध्ये काम करत असाल आणि जर तुम्ही युव्ही रेडिएशन बरोबर काम करत असाल, एक्सपेरिमेंट करत असाल, तर अशा प्रकारचे लॅपटॉप वापरा विच इज सेफ फ्रॉम युव्ही. तुम्ही जेव्हा एक्सरे मशीन मध्ये एक्सरे काढायला गेला असेल तेव्हा पाहिलं असेल की तो वेगळ्या प्रकारचा कोट वापरतो, दॅट इज टू प्रोव्हाइड द प्रोटेक्शन ऑफ हिज बॉडी फ्रॉम द एक्सरे रेडिएशन्स. These are the eye showers. Such type of eye showers are available. अशा प्रकारचे आय शॉवर मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. त्याची तुम्ही लेंथ पण अशी सिच्युएशन क्रिएट करू नका की जिथे मी जमिनीवरती पूर्ण ब्लॉक केलेला आहे पॅसेज आणि मी जरी सेफ्टी शॉवर असेल तिथं आय शॉवर तरी मी वापरू शकत नाही, कारण पूर्ण रस्ता हा केमिकल बॉटल्सनी ब्लॉक केलेला आहे. बऱ्याच वेळा अशा प्रकारचे सिच्युएशन मी लॅबमध्ये पाहतो. जरी इक्विपमेंट इन्स्टॉल केलेले असेल तरी तुम्ही तिथे पोहोचू शकत नाही. त्याने अशा प्रकारचे आय शॉवर तुम्ही लॅबमध्ये इन्स्टॉल करू शकता किंवा टॉयलेट्समध्ये किंवा कॉमन प्लेसेसमध्ये इन्स्टॉल करू शकता. रेस्पिरेटर आता तुम्ही करोना व्हायरसमध्ये बघितलं असेल हाऊ द मास्क इज इम्पॉर्टंट. सिमिलरली द रेस्पिरेटर इज व्हेरी इम्पॉर्टंट इन द लॅब. तशाच पद्धतीने लॅबमध्ये जेव्हा काम करता तेव्हा किती प्रकारचे केमिकल्स, फ्युम्स किंवा स्मेल्स आपण बॉडीमध्ये घेतो हे आपल्याला यंग एज मध्ये समजत नाही. बट वन्स यू गेटिंग ओल्डर अँड ओल्डर देन यू रिअलाइज the effect of the chemicals on your body organs. अशा प्रकारचे मास्क असतात. जर तुम्ही पॉइझनस गॅसेस यूज करत असाल तर अशा प्रकारचे मास्क असतात ज्यामध्ये तुम्ही हे फिल्टर मेम्ब्रेन चेंज करायला पाहिजे वेळच्या वेळेला, ज्यामधून हा पॉइझनस गॅस हा तुमच्या शरीरामध्ये जाणार नाही. रेस्पिरेटर यूज, यू हॅव टू फॉलो द स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर. रेस्पिरेटर कसा वापरायला पाहिजे, काय काळजी घेतली पाहिजे. ओके, देयर इज अ स्टँडर्ड प्रोसिजर. जर तुम्ही बायोसेफ्टी कॅबिनेट वापरत असाल तर 4 प्रकारचे कॅबिनेट असतात. क्लास 1, क्लास 2, क्लास 2A अँड क्लास 2B. हे प्रोटेक्ट्स वर्कर अँड एन्व्हायरमेंट, देन प्रोटेक्ट्स वर्कर एन्व्हायरमेंट अँड रिसर्च मटेरियल, एक्झॉस्ट बॅक
सो दीज आर वेगवेगळ्या प्रकारसाठी वेगवेगळ्या प्रकारचे बायोसेफ्टी कॅबिनेट असतात. हे एक सेफ्टी कॅबिनेटचं पिक्चर आहे. अशा प्रकारचे बायोसेफ्टी कॅबिनेट्स वापरतात. जेव्हा तुम्ही वापरता तेव्हा तुम्ही प्रिकॉशन्स घेतली पाहिजे. यू हॅव टू वेअर ऑल द सेफ्टी अटायर. ओके, फुल स्लीव ॲप्रन, then hand gloves. If you are sucking the liquid, use the pro-pipetter. Don't suck the liquid by mouth. आपण बऱ्याच वेळा पिपेट आउट करताना माउथने सकिंग करतो. सो माउथ पिपेटिंग इज टोटली स्टॉप. ओके, सो यू हॅव टू यूज सच टाइप ऑफ प्रो-पिपेटर. याला प्रो-पिपेटर म्हणतात. यामुळे व्हॅक्यूम क्रिएट होतो आणि यू कॅन सक द लिक्विड, यू कॅन ऍडजस्ट द लिक्विड, यू कॅन वॉट एव्हर द क्वांटिटी यू वॉन्ट. आणि याची किंमत 150 रुपयापेक्षा जास्त नाहीये. ह्याला प्रो-पिपेटर म्हणतात. हे थोडं अडॅप्टर पेक्षा थोडा वेगळा असतो. गॅस सिलेंडर जर वापरत असाल लॅबमध्ये तर यू टेक द प्रॉपर प्रिकॉशन. अशा प्रकारचे सिलेंडर लॅबमध्ये ठेवत असाल तर दॅट इज नॉट अलाउड. इफ यू वॉन्ट टू कीप द सिलेंडर इन द लॅब, त्याने ह्याला प्रॉपरली चेन केलं पाहिजे, जेणेकरून सिलेंडर धक्का लागला तरी पडणार नाही. असं धक्का लागून लॅबमध्ये बरेचसे ऍक्सिडेंट झालेले आहेत. त्यामुळे सिलेंडर लॅबमध्ये ठेवणे हे चुकीची पद्धत आहे. सिलेंडर हा लॅबच्या बाहेर ठेवला पाहिजे आणि लॅबमध्ये गॅस हा पायपिंगने घेतला पाहिजे. जर तुम्ही फ्यूम हुड्स वापरत असाल तर अशा प्रकारे फ्यूम हुड तुम्ही वापरला पाहिजे, जेणेकरून त्याचे दरवाजे हे कमीत कमी ओपन राहतील. ओके, आणि फ्यूम हुड जेव्हा वापरतो तेव्हा अशा प्रकारचे लेबलिंग असतं त्याच्यावरती. वरती हे ग्रिल्स असते, त्यानंतर इथं मॉनिटर असतो. व्हॉट इज द टेम्परेचर इनसाइड ऑर द प्रेशर इनसाइड. देन वेगवेगळ्या प्रकारचे स्लॅशेस असतात, डोअर्स असतात, जेणेकरून तुम्ही मुवमेंट खालीवर करू शकता. देन गॅस कनेक्शन्स असतात इफ यू आर युझिंग डिफरंट गॅसेस, आणि खाली स्टोरेज कॅबिनेट असतं. आणि फ्यूम चालू आहे की बंद आहे हे जर पाहायचं असेल तर तुम्ही सिंपल टेस्ट आहे. जर तुमचा दरवाजा हा कमीत कमी ओपन असेल तर तुम्हाला जास्तीत जास्त इफिशियन्सी मिळेल, सक्शन पॉवर ऑफ द फ्यूम हुड. जर तुमचा डोअर जास्तीत जास्त जर ओपन असेल तर तुमचा फ्यूम हुड विल नॉट वर्क प्रॉपरली. म्हणजे जरी तुम्ही केमिकल इथं यूज करत असाल तर तो स्मेल पूर्ण लॅबमध्ये पसरेल. आणि जेव्हा तुम्ही काम करत असाल लॅबमध्ये, फ्यूम हुड वापरत असाल, फ्यूम हुडच्या पुढे थांबू नका. चिटचाटिंग त्याच्या समोर उभा राहून करू नका, जेणेकरून तुमची फ्यूम हुडची इफिशियन्सी विल बी लॉस्ट. ओके, दॅट इज अ रॉंग प्रॅक्टिस. आणि जेव्हा तुम्ही वापरत असाल फ्यूम हुड, स्लॅशेस मिनिमम बंद करा. ओके, जेणेकरून स्पेस शुड बी मिनिमम. ओके, the gap between the door and the fume hood will be minimum so that your efficiency will be very high. Okay, जर तुम्ही दरवाजा जास्त ओपन ठेवला तर तुमची इफिशियन्सी पूर्ण लॉस्ट होईल आणि पूर्ण स्मेल हा लॅब मध्ये पसरेल. अशा प्रकारचे तुम्ही फ्यूम हुड्स असतात. आता हा दरवाजा जास्तीत जास्त ओपन आहे तर हा एवढा ओपन असेल तर तुमचा फ्यूम हुडची एफिशियन्सी तुम्हाला मिळणार नाही. नेव्हर स्टोअर केमिकल्स और ग्लासवेअर और द बॉटल्स इन द फ्यूम हुड. बऱ्याच वेळा आपण फ्यूम हुड असतो पण तो वापरत नाही आणि आपण काय करतो, केमिकल स्टोरेज किंवा इक्विपमेंट स्टोरेज साठी तो यूज करतो. हे चुकीची पद्धत आहे. दॅट इज अ रॉंग प्रॅक्टिस. आणि आपण फ्यूम हुड जेव्हा चालू आहे तेव्हा आपण बघू शकतो की फ्यूम हुडची इफिशियन्सी व्यवस्थित आहे की नाहीये. जर डोअर जास्तीत जास्त ओपन असेल, ओके, अशा प्रकारे समजा डोअर जास्त ओपन असेल आणि तुम्ही लिक्विड नायट्रोजन ठेवला तर तो पूर्ण पसरेल. आणि डोअर जर मिनिमम ओपन असेल तर तो व्हॅक्यूमने सक केला जाईल. म्हणजे दिस इज द करेक्ट प्रॅक्टिस. द डोअर ऑफ द फ्यूम हुड शुड बी मिनिमम ओपन. आणि अशा प्रकारचे वेगवेगळ्या गॅस कनेक्शन्स असतात. जेव्हा तुम्ही एक्सपेरिमेंट्स करता वेगवेगळे गॅसेस तुम्हाला एक्सपेरिमेंटला लागतात, हे कलर कोडिंग केलेले असतात. ओके, आणि तुम्ही इमर्जन्सी गॅसेस जर वापरत असाल एक्सपेरिमेंट साठी तर अशा प्रकारचा इमर्जन्सी कट ऑफ व्हॉल्व्ह हा फ्यूम हुडच्या बाहेर पाहिजे, जेणेकरून जर हायड्रोजन किंवा एखादा गॅस जर लीक झाला तर तुम्हाला इमर्जन्सी मध्ये जाऊन पूर्ण गॅस फ्लो बंद करता आला पाहिजे. देअर शुड बी इमर्जन्सी गॅस कट ऑफ. सच टाइप ऑफ सिस्टम शुड बी देअर. हे फ्यूम हुडचं दाखवतो मी. जेव्हा आपण फ्यूम हुडचा एक्झॉस्ट वर्क होतो तेव्हा अशा प्रकारचा आपण फ्लॅग लावला तर आपण बाहेर पण पाहू शकतो की फ्यूम हुड वर्किंग कंडिशन मध्ये आहे. जर हा फ्लॅग मुवमेंट इज गोइंग इनसाइड,
ओके, दॅट मीन्स द फ्यूम हुड इज वर्किंग. पण एवढे डोर ओपन ठेवले तर तुम्हाला इफिशियन्सी मिळणार नाही. डोंट स्टोर इक्विपमेंट्स, वॉटर बाथ्स, rotavippers into the fume hoods. This is not for storing chemicals or the equipments. Don't keep biosafety cabinets or any other cabinets into the fume hoods. जर तुम्ही जेव्हा फॉरेन कंट्रीज मध्ये जाल तेव्हा प्रत्येकाला फ्यूम हूड्स अवेलेबल नसतो. अशा केसमध्ये काय असतं, तुम्ही त्यांनी टेबल टॉप वरती असे चिमणी लावलेले असतात आणि त्या चिमणीमध्ये जेव्हा तुम्ही एखादं हिटिंग फ्यूम्स येतात किंवा गॅस येतो, तो गॅस सक केला जातो. पण बऱ्याच वेळा आपण काय करतो, ड्यू टू अवर लेझीनेस वी डोंट फॉलो द स्टँडर्ड प्रोसिजर्स, आणि अशा वेळेस आपण चुकीच्या पद्धतीने इक्विपमेंट जर ठेवलं तर ह्याची इफिशियन्सी तुम्हाला मिळणार नाही. आणि मग हा स्मेल, ऑइल फ्यूम्स किंवा स्मेल जो असेल तो पूर्ण लॅबमध्ये पसरतो. हा याची एक्झॅक्ट लोकेशन आहे ह्याच्यावरती आली पाहिजे. ओके, यू हॅव टू टेक द प्रॉपर प्रिकॉशन दॅट दिस इक्विपमेंट शुड बी प्रॉपरली केप्ट जस्ट बिलो दिस पॉइंट. ग्लासवेअर, तुम्ही ग्लासवेअर वापरता लॅबमध्ये, ब्रोकन ग्लासवेअर तुम्ही कचऱ्यामध्ये फेकून देता, चुकीची पद्धत आहे. ओके, ऑलवेज सी दॅट द ग्लासवेअर शुड बी सेपरेटली स्टोअर्ड. ग्लासवेअर जर सेपरेट स्टोअर केलं तर तुम्हाला बाहेरची पार्टी येऊन कम्प्लीट ग्लासवेअर घेऊन जाईल. ग्लासवेअर इज 100% रिसायकल्ड प्रोव्हाइडेड इट इज स्टोअर्ड प्रॉपरली. तुम्ही जर प्रॉपर स्टोअर केलं तर घेऊन जातील ते, पण ग्लासवेअर हे कॉमन गार्बेज मध्ये टाकता कामा नये. ओके, ग्लासवेअर शुड बी प्रॉपरली स्टोअर्ड. सच टाईप ऑफ शार्प्स, ड्रॉपर वगैरे फुटलेले असतील तर तुम्ही अशा मेटल कंटेनर मध्ये स्टोअर केले पाहिजेत आणि ते अशा प्रकारे ग्लासवेअर स्टोअर करून ते रिसायकलिंगला पाठवलं पाहिजे. ओके, आता जेव्हा तुम्ही इथर्स वापरता, फ्लॅमेबल लिक्विड्स ऑर द हायली फ्लॅश पॉइंट मटेरियल्स, व्हॉट प्रिकॉशन्स यू हॅव टू टेक. ओके, जर अशा प्रकारचे सायन्स दिसले तुम्हाला बॉटलवरती, समजायचे की दिस मटेरियल हॅज अ टॉक्सिसिटी. ओके, देन यू मस्ट सी दॅट व्हॉट इज द टॉक्सिसिटी लेवल. Like alcohol consumption, it comes under class acute versus chronic toxicity. Then local versus systemic, PET फ्लिया shampoo जर वापरत असाल, this will come under this class. Then you should know the definition of what is permissible exposure limit of each chemical. प्रत्येक केमिकल माझ्या बॉडीमध्ये किती पर्यंत अलाउड आहे, ppm क्वांटिटी पर्यंत, that you should know. What is IDLH? All these definitions you should know. Then how the chemicals goes into the body, these are basically 4 routes. When you inhale, जेव्हा आपण श्वासाद्वारे घेतो, किंवा इंजेक्शन जेव्हा एखाद्या ह्याच्यामुळे बॉडीमध्ये टच होऊन जातं किंवा स्किन ऍब्सॉर्प्शन जातं किंवा इंजेक्शन, ह्या 4 रूट प्रकारे केमिकल आपल्या बॉडीमध्ये एंटर करतात. दीज आर द 4 रूट्स. ओके, तर तुम्हाला माहित पाहिजे डेफिनेशन. व्हॉट इज एक्सपिजंट, प्रिव्हेंट ऑक्सिजन फ्रॉम रिचिंग बॉडी. याच्यामध्ये कुठलं एक्झाम्पल आहे केमिकलचं, कार्बन मोनॉक्साईड, कार्बन डायऑक्साईड. ॲलर्जन आणि सॅनिटायझर म्हणजे काय, विच कॉजेस अलर्जिक रिॲक्शन विथ द डायसायक्लोकार्बोडिमाइड इज एक्झाम्पल. देन आयसोसायनेट्स, देन ऑर्गॅनोफॉस्फेट्स, देन हेवी मेटल्स. कार्सिनोजेनिक मटेरियल एक्झाम्पल इज बेंझीन. ओके, देन टेराटोजेन्स यू शुड नो, डायोक्सिन्स अँड डायइयस. देन म्युटाजेन्स which is dangerous to the reproductive toxins. Then OSHA has identified, OSHA is an American Health Safety Association. It has identified 13 carcinogens. And NTP is there is a different agency. They have identified some chemicals as carcinogenic materials. There is another agency, IRC Group 1. They have also identified some carcinogenic materials to humans. And then IRC Group 2 and 2B, this NTP has designated. And there is a list of the materials. This list I am showing, and the list of chemicals which are identified as selected carcinogens, and benzene. Benzene is a highly carcinogenic material. I know you people are using benzene commonly. मी प्रयोगशाळेमध्ये बेंझीन कॉमनली यूज करता. जर तुम्ही कॉमनली यूज करत असाल बेंझीन, तर तुम्ही बेंझीन हे स्टॉप केलं पाहिजे. बेंझीन हे कार्सिनोजेनिक, कॅन्सर सस्पेक्टिंग एजंट आहे. ओके, बेंझीनच्या ऐवजी तुम्ही टॉल्युइन वापरा, बेंझीनच्या ऐवजी तुम्ही डायलिन वापरा, सबस्टिट्यूटेड बेंझीन यूज करा, विच इज नॉट टॉक्सिक. ओके, जर बेंझीन वापरत असाल तर तुम्ही इमिजिएटली यू टेक द ऍक्शन दॅट इट शुड बी रिप्लेस विथ सबस्टिट्यूटेड बेंझीन. तर जर तुम्हाला कार्सिनोजन बरोबर कामच करायचं असेल, तर बेंझीनच वापरायचं असेल, तर तुम्हाला प्रॉपर प्रिकॉशन घेतली पाहिजे. ओके, यू हॅव टू डिस्कस विथ युअर सुपरवायझर, follow the procedure which are given in the material safety data sheet, and follow the departmental procedure, and ensure that they should be properly followed. आणि एखादं कंपाऊंड आहे पण त्याची टॉक्सिसिटी तुम्हाला माहित नाही, सो तुम्ही यू हॅव टू डिस्कस विथ सुपरवायझर.
you have to read the material safety data set, okay, and then only you can use this material, okay. And working with teratogens. So suppose the pregnant woman who is working in the lab and she is working with the teratogens, okay, it is a very risky situation. So if she is working with such chemicals, she should have taken all the precautions, okay, so that the fetus is not affected with the teratogens. केमिकल वेस्ट डिस्पोज ऑफ, केमिकल कसे वेस्ट डिस्पोज करायचं, जनरल वेस्ट असेल तर तुम्ही ट्रॅश कॅन मध्ये कलेक्ट करा आणि डिस्पोज ऑफ करा. सॉल्व्हंट असेल तर पोर द लिक्विड इनटू द सॉल्व्हंट वेस्ट कंटेनर, ऍड द केमिकल आणि केमिकलचं नाव लिहा. सॉल्व्हंट रॅश, प्लेस इट इन अ सेफ्टी स्टेप कॅन्स, ऍड द केमिकल नेम टू द लिस्ट. प्रत्येक केमिकलची बॉटल वेदर इट इज अ वेस्ट और केमिकल इट शुड बी प्रॉपरली लेबल. ऍसिड्स अँड बेसेस, you dilute it with 1:10 ratio and dispose of with the plastic drain. Okay, then caustics, wash them thoroughly with water and dispose of. Okay, dry chemicals and salts, bring to your own waste and container. Never dump any chemical into the sink. From today you take a oath, आजपासून तुम्ही शपथ घ्या की एकही केमिकलचा ड्रॉप सिंक मध्ये टाकणार नाही. Okay, I will store it properly and dispose it up properly. Organic waste असेल तर तुम्ही कलेक्ट करा अकॉर्डिंग टू क्लास, क्लोरिनेटेड, नॉन क्लोरिनेटेड, आणि then you dispose of. Acids and bases तुम्ही बॉटल मध्ये कलेक्ट करा and then you dispose of करा. But don't throw any acids or any bases. From today you take a oath, don't throw into the sink. Hazardous waste, similarly collect it and waste dispose it properly. These are mandatory safety rules. Comply with emergency. If anything happens into the lab, okay, evacuate the lab and come to the common assembly point. प्रत्येक कॉलेजेस मध्ये प्रत्येक डिपार्टमेंटला असेंब्ली पॉइंट हा डिफाईन केला पाहिजे आणि त्या डिफाईन पॉइंट, त्या पॉइंटला तुम्ही काही ऍक्सिडेंट झाला तर सर्वांनी तिथं जमलं पाहिजे. ओके, देन ऍक्सेस टू द आय शॉवर्स. तुमचे आय शॉवर्स, ड्रेन शॉवर्स, सेफ्टी शॉवर्स हे वर्किंग कंडिशन मध्ये पाहिजे, ते प्रॉपरली सर्व्हिस केले पाहिजेत. नो ईटिंग अँड ड्रिंकिंग इन द लॅबोरेटरीज. Okay, from today you take a oath that I will not either eat or drink into the laboratory. Adequate eye protection, at least safety goggle तुम्ही वापरा, त्यामुळे तुमचे डोळे सेफ राहतील. ओके, देन ओपन टू शूज. मी चप्पल, स्लीपर्स वगैरे अशा प्रकारचे हे वापरणार नाही, मी क्लोज टू शू वापरेल. ओके, ऑल द फायर्स दॅट कॅन बेस्ट. प्रत्येक फायर तुम्हाला माहित पाहिजे की कशी एक्सटिंग्विश केली पाहिजे, कोणत्या प्रकारची फायर आहे आणि तुम्ही इन्फॉर्म केलं पाहिजे. Fires that have not been extinguished must be reported. जी फायर तुम्हाला माहित आहे पण तुम्ही एक्सटिंग्विश करत शकत नाही तर ते तुम्ही तुमच्या सेफ्टी ऑफिसरला किंवा तुमच्या सुपरवायझरला किंवा तुमच्या टीचरला तुम्ही ते सांगितलं पाहिजे. इमिजिएटली रिपोर्ट एनी वर्क रिलेटेड टू इलनेस. काही जरी तुम्हाला असेल, आजार असेल किंवा काही केमिकलमुळे प्रॉब्लेम होत असेल, ते तुम्ही तुमच्या सुपरवायझरला किंवा तुमच्या टीचरला रिपोर्ट केला पाहिजे. इमिजिएटली टेक द प्रेझेंट अनयुजुअल हजार्ड्स अँड मेक द रिव्ह्यू विथ दिस अप्रोप्रिएट सुपरवायझर and before that it is concluded. Labels on containers must be different. Labels मी कसे करायचे ते तुम्हाला सांगितले. All the labels should be English capital letters with black ink. लेबल तयार करा, लेबल वरती तुम्ही सेलोफेन टेप लावा. लेबल should not be defaced. All the chemicals, biological, experiment compounds, hazardous material must be shipped. जर तुम्हाला केमिकल शिप करायचं असेल एका प्लेस पासून दुसऱ्या प्लेसला, follow the standard procedure, attach the material safety data sheet and then you post it. When working with selected cartridges, जर तुम्हाला समजा बेंझिनला अल्टरनेटिव्ह नसेल आणि बेंझिनच वापरायचं असेल, जर तुमच्याकडे क्लोरोबेंझिन किंवा टॉल्विन किंवा अदर केमिकल नसेल तर तुम्ही स्टँडर्ड प्रोसिजर, सेफ्टी प्रोसिजर्स वापरा, जेणेकरून ते केमिकल तुमच्या बॉडीमध्ये जाणार नाही. ओके, पिपेटिंग बाय, नो पिपेटिंग बाय माउथ, यूज प्रोपिपेटर. ओके, बट नेव्हर सक एनी लिक्विड बाय माउथ. ओके, आणि लॅबमध्ये जेव्हा काम करता तेव्हा ऑलवेज think करा की if anyone in this room is still alive, if anything happens, all are aware of that. Okay, all people should be attentive if something happens. Gas cylinder must be secured whether it is stored. and gas cylinder कसे ठेवायचे, कुठे ठेवायचे, कसे चेंज करायचे ते मी सांगितलंय तुम्हाला याबद्दल. ओके, materials with offensive odors must be decanted. समजा तुम्ही pyridine like केमिकल वापरत असेल जे की स्मेलिंग केमिकल्स आहेत, त्याचा तुम्ही कसे डिस्पोज ऑफ करायचे ते तुम्हाला माहित पाहिजे. ओके, डोंट मॉडिफाय इलेक्ट्रिकल कनेक्शन. मी दाखवले तुम्हाला फोटोग्राफ्स, तुम्ही स्वतः मॉडिफाय करायचे नाही, मल्टिपल कनेक्शन्स करायचे नाही. सिमिलरली विथ वॉटर कनेक्शन्स. ओके, then safety goggle must be worn everywhere. I have shown some of the pictures here. Okay, safety goggles must be worn during chemistry experiments. Wear sensible clothing. Clothing कशी पाहिजे,
अशा प्रकारचे क्लोथिंग अलाउड नाहीये, अशा प्रकारचे हेअर्स अलाउड नाहीयेत, अशा प्रकारचे ओपन टू सॅन्डल्स ओके अलाउड नाहीयेत. ओके. Then whatever I have seen, you should know how to use the fire extinguisher. You should know how to use the safety shower, how to use the eye shower, how to use the fire extinguishers. Then you should know these numbers in case of any accident, police, fire, or ambulance. Then these are some of the rules, most of the things I have covered. जेव्हा तुम्ही डिस्टिलेशन करता, डिस्टिलेशन करत असताना जेव्हा तुम्ही फर्स्ट टाइम डिस्टिलेशन करता त्यामध्ये बीड टाका, पोर्सलिन बीड टाका, कारण दॅट इज अ सोर्स फॉर बबल फॉर्मेशन. जर तुम्ही बीड टाकलं नाही आणि एनी लिक्विड इफ यू आर हिटिंग अँड डिस्टिलिंग देन दॅट विल बी सुपर सॅच्युरेटेड लिक्विड अँड दॅट विल बी सरफेस डिस्टिलेशन. आणि जर तुम्ही बीड टाकायचं विसरलाच आणि गरम मध्ये जर बीड टाकलं तर ते एक्सप्लोजन होईल. अशी सिच्युएशन क्रिएट करू नका. Then you stop the liquid, cool it, and then you put the porcelain bead or any bamboo stick, and then you start distilling. Use the burner at the proper place only. Okay. And always take the precautions that your health is more important than your experiment. Okay. So you should be always attentive whenever you are working in the no eating or drinking in the laboratories. हे काय काय एक्सपेरिमेंट हे दाखवलेले आहेत मी शॉर्ट्स. ऍक्सिडेंट झाल्यानंतर कसे फोटोग्राफ्स तुम्ही लॅब मध्ये पाहू शकता, काय काय डॅमेज झालेलं आहे प्रॉपर्टीला, ह्युमन प्रॉपर्टीला आणि बाकीच्या गोष्टीला. ऑलवेज सी दॅट द एव्हरीथिंग शुड बी नीट अँड क्लीन. जर ग्लासवेअर ब्रेक झालं तर यू शुड कलेक्ट इट प्रॉपरली, स्टोर इट प्रॉपरली अँड सेंड इट फॉर द डिस्पोजल. ओके. टेक ऑल द प्रिकॉशन्स. ऑल युअर लॅब शुड बी क्लीन. ऑल द एक्सपेरिमेंट्स, ऑल द बॉटल्स शुड गो अँड शुड बी प्रॉपरली लेबल्ड. See that no sucking by mouth, no pipetting by mouth, no smelling. Okay. Please avoid such type of wrong safety practices. Okay. And always see that you are safe and your lab is safe, your colleague is safe, and everything is safe. Such type of signboard should be there in the lab. If there is a staircase, such type of signboard, there should be some exit board. In case of emergency, you should come out of the lab and go to the assembly point. Or such type of accident happen, you should know how to come out of the lab. Okay. Then I have shown some of the pictures. No eating, drinking in the laboratory, no smoking, no pipetting by mouth. Okay. This is very important sheet. I am coming to the last part of my talk. Okay. This is very important sheet. How you can say that your lab is safe. Okay. This is laboratory safety inspection checklist. This has a general housekeeping, then personal protection, safety equipment, then chemical use and storage, electrical, then gas handling. This is a color coding. Green means is a safe. Red means you have to take some precautions. You have to improve from yellow to the green. Red means you are totally in the unsafe condition. So this is this safety checklist you must follow in the lab. Every quarter, each and lab should have the laboratory inspection checklist. It should be signed by the laboratory. Each lab should have an in-charge safety committee leader, and you should write the comments, and it should be signed by the convener. Okay. And this is a accident report, and you should report. You should follow this type of format for reporting the accidents. Each and every accident happening into the laboratory should be reported and it should be documented. That is a lesson for the future accidents. Okay. There are some case studies, but I want to skip now because of the time. So this is a case study. A student was died because of this long hair. Okay, into this lab. Some accident has happened. Then there is another accident because of the nickel hydrogen perchlorate. She was grinding and there was an explosion. It's a air sensitive compound. There is another accident because of the drying of the nickel hydrogen perchlorate. They never mix with ethanol and the nitric acid. They will detonate. Okay, such type of accident. If you are heating hexane, if you are opening the bottle of the hexane and keeping for a long time, this will form the peroxides. Then if you are handling the tertiary butyl lithium pyrophoric chemical, then you should take the proper precautions. This is the ladies who was working on this problem.
There was an accident. Then if you are handling some poor techniques, it should be properly followed. Then there are some root causes of this accident. I have shown some of these. I will come to the last part of my talk. Before you leave your work area each day, check the areas to ensure overnight operations are properly set up and no water lines are adequately clamped. Heat sources are turned off, food slashes are closed, chemicals and biological agents. Always think about the safety whenever you are performing any experiments into the laboratory. I have shown here what is lab safety. Label everything clearly. I told you how to label it, what is the proper label. Avoid floor, nothing should be on the floor. Everything should be neat and clearly orderly. Store only what you will use. Always wear protective clothing. Food allowed in eating areas only. Everything in its place on a shelf. Time to inventory and organize. Your safety is more important. Okay. Enjoy your chemistry and stay safe. Okay. If you love life, love safety, we need you, work safely. This is the book I was mentioning. In this book, alphabetical order, each chemical purification procedure is given. Okay. I will share a copy of this book for the benefit of the students and the teachers, so that you must follow the procedures outlined in this book if you want to purify any chemical in the lab. Okay. And lastly, I wish to acknowledge my institute, where I have worked about 4 decades of my life and where I have learned all the laboratory safety techniques and the measures based on my experience and the knowledge. Today I have delivered, okay, that knowledge for the benefit of you people. This is the laboratory where when we celebrated our 50 years. This is the National Chemical Laboratory located at Pashan Road, Pune. And always think, I want you. Whenever you go to the lab, you come safe. I want you and we are waiting you. Thank you very much for your kind attention. थँक्यू सर. खूप छान असं लेक्चर आम्हाला ऐकायला मिळालंय तुमच्याकडून आणि आमच्या स्टुडंटसाठी खूप बेनिफिट आहे. टीचिंग नॉन टीचिंग साठी खूप आहे चांगला. I have tried my level best. I have tried my level best to make it simple. नाही सर, खूपच बेस्ट होतं आणि मराठीतही खूप चांगलं होतं. माझ्याकडून पर्सनली तुम्हाला एक थँक्यू सर आणि आभार प्रदर्शनासाठी मी झेंडे सरांना बोलवते. मला काय मराठी बोलायची एवढी प्रॅक्टिस नाहीये, पण सिन्स यू रिक्वेस्टेड आय ट्राइड माय लेवल बेस्ट. नाही नाही सर, खूप छान मराठी झाले, म्हणजे खूप छानच जमलं. गुड मॉर्निंग टू ऑल ऑफ यू. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय प्राचार्य डॉक्टर विकास डोबणे सर व आजच्या प्रयोगशाळा सुरक्षा व व्यवस्थापन या प्रशिक्षण कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक आदरणीय प्राध्यापक डॉक्टर भास्कर इदगे सर, माजी शास्त्रज्ञ बहु
Sorry for interruptions. Good morning to all of you. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय प्राचार्य डॉक्टर विकास डोमणे सर व आजच्या प्रयोगशाळा सुरक्षा व व्यवस्थापन या प्रशिक्षण कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक आदरणीय प्राध्यापक डॉक्टर भास्कर इदगे सर, माजी शास्त्रज्ञ, पॉलिमर सायन्स अँड इंजिनिअरिंग डिव्हिजन CSIR NCL पुणे, आमच्या महाविद्यालयातील अंतर्गत गुणवत्ता व हमी कक्षाचे समन्वयक डॉक्टर कार्तिक पणीकर सर, तसेच DBT स्टार कॉलेज स्कीमचे समन्वयक डॉक्टर श्याम डपरे सर, महाविद्यालयाचे निबंधक श्री नंदा गवळी सर, माझे सहकारी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मित्रांनो, आजच्या प्रयोगशाळा सुरक्षा व व्यवस्थापन या प्रशिक्षण कार्यक्रमासाठी प्रमुख वक्ते तसेच मार्गदर्शक म्हणून लाभलेले ख्यातनाम शास्त्रज्ञ आदरणीय डॉक्टर भास्कर इदगे सरांनी त्यांच्या व्यस्त वेळापत्रकातून वेळात वेळ काढून आपल्या महाविद्यालयासाठी प्रशिक्षण कार्यक्रम घेण्यासाठी तयार झाले. त्यासाठी मी त्यांचा महाविद्यालयाच्या वतीने खूप खूप आभारी आहे. सरांनी त्यांच्या मार्गदर्शनात सांगितले की लॅबोरेटरी सेफ्टी प्रॅक्टिसेस, सेफ्टीचे महत्व सांगून लेक्चरची सुरुवात केली. सरांनी कार्टूनच्या माध्यमातून लॅबोरेटरी सेफ्टीचे महत्व समजावून सांगितले. नवीन इक्विपमेंट इन्स्टॉल कसे करावे व त्याच्या कनेक्शनसाठी कोणते सॉकेट वापरावे हेही सांगितले. कोणतेही इटेबल्स हे लॅबमध्ये असताना खाऊ नयेत. तसेच बॉटलला लेबलिंग करत असताना ब्लॅक इंकने कॅपिटल लेटर्स मध्ये नाव व कॉन्सन्ट्रेशन त्या बॉटलवरती लिहायला पाहिजे व त्याचे लेबलिंग केलेले असायला पाहिजे. तसेच सिम्बॉल लॅब मध्ये लावलेले असायला पाहिजे. रेडिओ ऍक्टिव्ह वेस्ट प्रॉपरली डिस्पोज ऑफ करायला पाहिजे. hazardous मटेरियल शिपिंग करताना स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर्स नुसार करायला पाहिजेत. ज्यावेळी एखादे केमिकल यूज करतो त्यावेळी त्या मटेरियल सेफ्टी डेटा शीट्स माहित पाहिजे किंवा बघितलेला असायला पाहिजे असंही सरांनी सांगितलं. तसंच केमिकल स्टोरेज कसं करायला पाहिजे, लॅबमध्ये प्रॉपर हाऊसकीपिंग कसं असायला पाहिजे हेही सरांनी एकदम उत्कृष्टपणे समजावून सांगितलं. सर पुन्हा एकदा तुमचा मी आभारी आहे. तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय प्राचार्य डॉक्टर विकास डोमणे सर यांची प्रकृती अस्वस्थ असताना सुद्धा या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी वेळोवेळी योग्य ती मदत व मार्गदर्शन केले. त्याबाबत मी त्यांचा महाविद्यालयाच्या तर्फे आभारी आहे. तसेच अंतर्गत गुणवत्ता हमी कक्षाचे समन्वयक डॉक्टर कार्तिक पणीकर सर यांनी त्यांच्या नेहमीच्या व्यस्त वेळापत्रकातून वेळ काढून प्रशिक्षण कार्यक्रमाच्या आयोजनासाठी प्रशासकीय व तांत्रिक बाबी उपलब्ध करून दिल्या व कार्यशाळेस मार्गदर्शन केले. त्याबद्दल मी महाविद्यालयाच्या वतीने व सर्वांच्या वतीने त्यांचे आभार मानतो. तसेच DBT स्टार कॉलेज स्कीमचे समन्वयक प्राध्यापक श्याम डपरे सर यांनी कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल मी सरांचे आभार मानतो. तसेच महाविद्यालयाचे निबंधक श्री PL नंदागवळी सर यांनी महाविद्यालयातील तसेच भंडारा जिल्ह्यातील सर्व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना या कार्यास नोंद करण्यासाठी प्रोत्साहित केले, त्यांचे आभार मानतो. तसेच महाविद्यालयातील विभाग प्रमुख, प्राध्यापक वृंद, विद्यार्थी, शिक्षकेतर कर्मचारी या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. सरते शेवटी ज्यांनी प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष रूपाने या कार्यक्रमाचा यशस्वी आयोजनासाठी सहकार्य केले आहे तसे सर्वांचे मी आभार व्यक्त करतो व हा कार्यक्रम इथेच संपला असे मी जाहीर करतो. थँक्यू व्हेरी मच. सरांसोबत बोलायला तुम्ही थोडं सर खूप खूप धन्यवाद. थँक्यू. Dr. Sir, can we close now? Dr. Sir, can we close now? सर खूप खूप धन्यवाद. Oh, thank you.